देवाधर्माच्या या राजकीय पक्षांच्या सभा सुरू करतात. अरे आपण तर हे पवित्र कार्य आता सुरू करायला चाललो आहोत. मी विनंती करेल आपल्याला की आपण एका स्वरात परमेश्वराचा गजर करायचा आहे. श्री दत्तावतारी टेंबे स्वामी महाराज की, श्री दत्तावतारी राऊळ महाराज की, श्री दत्तावतारी भालचंद्र महाराज की, आई भरडी देवीचा, मुला गणपती बाप्पा, माईंच्या मद्दुमशा बाबाचा. आणि असा जय जयकार झाल्यानंतर आपल्या हिंदू अस्मितेचा सुद्धा आपल्याला जय जयकार करायचा आहे. बोला जय श्रीराम, बोला जय जय श्रीराम. बांधवांनो, मी या सभेच्या सुरुवातीलाच आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलोय. आणि विनंती काय आहे तर मी बोलायला सुरुवात करण्याच्या आधी माझे सहकारी या ठिकाणी बोलून गेले. त्यांनी थोडक्यात माझी इथे ओळख करून दिली. परंतु जी जिद्द या तुमच्या माझ्यासारख्या शिवसैनिकांमध्ये ज्यांनी निर्माण केली आहे, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मी वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मराठी मनाचे मानबिंदू, हिंदुस्थान रक्षक, हिंदुरी सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. तुम्हा सर्व शिवसैनिकांवरती आईप्रमाणे प्रेम करणाऱ्या मा यांना सुद्धा मी मानाचा मुजरा करतो. आणि संपूर्ण महाराष्ट्राला ज्याने कोरोना सारख्या कार्यकालावधीमध्ये एक कुटुंब प्रमुखाची माया दिली, एक विश्वास दिला आणि कोरोना सारख्या जागतिक महामारीमध्ये या संपूर्ण महाराष्ट्राला त्या संकटातून ज्यांनी सोडवण्यासाठी आपली साथ दिली. आणि म्हणून उभा महाराष्ट्र ज्यांना कुटुंब प्रमुख असं संबोधित करतो, असे शिवसेनेचे पक्षप्रमुख, आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आदित्यजी ठाकरे यांना मी मानाचा मुजरा करतो. व्यासपीठावरती उपस्थित शिवसेनेचे सन्माननीय सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, त्यामुळे सर्वांचा नावाचा उल्लेख करणं हे शक्य होत नाहीये. आणि आपण येत्या 7 मे रोजी ज्यांना प्रचंड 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 बहुमताने मशाल निशाणी समोरील बटन दाबून विजय करणार आहात, अशी विजयाची हॅट्रिक आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने पूर्ण करणारे विनायक भाऊरावजी राऊत यांना आपल्या सर्वांच्या वतीने मी प्रथम शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, आपण घोषणा द्यायच्या आहेत. माझ्या उजव्या बाजूला दिसते मशाल. मी वाक्य सुरू केल्यानंतर आपण मशाल बोलायचं आहे. माझ्या उजव्या बाजूला दिसते मशाल, माझ्या पाठीमागे दिसते मशाल, माझ्या डाव्या बाजूला दिसते मशाल, माझ्या समोर दिसते मशाल. व्यासपीठावरती ज्या उपस्थित आहेत त्या सर्वांच्या हृदयामध्ये धगधगत आहे मशाल. आणि अशी मशाल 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 ही मशाल 7 मे रोजी या मशाली समोरचं बटन दाबून त्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये एक आगळा वेगळा असा एक विक्रमी इतिहास निर्माण होणार आहे. आणि इतिहास का आहे, कशासाठी आहे, व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांना याची कल्पना आहे. 20 जून 2022, होय 20 जून 2022 रोजी ज्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये गद्दारीची बीज रोवली गेली, आज त्या घटनेला जवळजवळ 2 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. आणि बांधवांनो, आपल्याला माहिती आहे की गद्दारीच्या माध्यमातून स्थापन झालेले राज्य, असंसदीय राज्य,
ज्याला लोटशाहीचा कोणताही कणा नव्हता, अशा खोटे सरकारने, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मागच्या 2 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये अशी एकही निवडणूक होऊन दिली नाही की जी निवडणूक पक्षाच्या चिन्हावरती घेतली जाईल. 2 पोटनिवडणुका फक्त झाल्या पुण्याच्या, आणि त्या दोन्ही निवडणुकांमध्ये आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार हे प्रचंड भरघोस अशा मताने निवडून आले. आणि ते झाल्यानंतर जो जनमानसामधला जो अंडर करंट आहे, जी जनसामान्यामधली भावना आहे, गद्दारीच्या माध्यमातून निर्माण झालेलं खोटे सरकार या महाराष्ट्रातली जनता स्वीकारायला तयार नाही. हे जेव्हा खोटे सरकारला कळलं, त्यानंतर त्याने महाराष्ट्रामध्ये एकही महापालिकेची, महानगरपालिकेची कोणती निवडणूक होऊन दिली नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक होऊन दिली नाही, लोकसभेच्या पोटनिवडणुका सुद्धा होऊन दिल्या नाही. कारण या खोटे सरकारला माहिती होतं, या गद्दार सरकारला माहिती होतं की जनमत आपल्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणून जवळजवळ संपूर्ण 2 वर्षाचा हा कालावधी, हा बॅकलॉग, हा आपल्या सर्वांवरती अन्याय करणार आहे. आणि ही जी वाटचाल सुरू आहे मोदी सरकारची, ती वाटचाल हुकुमशाहीच्या दिशेने जाते की काय असं तर वाटायला लागलंय. आणि म्हणून आता 7 मे रोजी आपण भाग्यवान आहात, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदार येत्या 7 मे रोजी आलेली ही संधी सोडू नका. आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक भावना आहे, दिल में होली जल रही है. हृदयामध्ये एक भडाकणी आहे, एक अग्नी चेतलाय, आणि त्या चेतलेल्या अग्नीचं प्रतिकात्मक स्वरूप आहे मशाल. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या समोर बोलताना 2-3 छोट्या गोष्टींचा उल्लेख करतो की मला जी सुरुवात करताना सांगण्यात आलं की अरविंद भोसलेंनी 10 वर्ष चप्पल घातली होती, खरं आहे. 2005 साली जेव्हा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोटनिवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज खाली उतरला, तुमच्या सर्व शिवसैनिकांच्या सहकार्याने या भालचंद्र महाराजांच्या मठाच्या बाहेर मी माझ्या पायातल्या चपला सोडून निघून गेलो आणि महाराजांना विनंती केली की महाराज, जेव्हा जनता जनार्दन ईश्वर जेव्हा प्रसन्न होईल आणि जेव्हा या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये माझा शिवसेनेचा भगवा ध्वज जेव्हा पुन्हा फडकेल, त्याच वेळेला पायामध्ये चपला घालेल. त्याच्यानंतर 10 वर्ष बांधवांनो, इथले शिवसैनिक साक्षीदार आहेत. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने 10 वर्ष या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्यासोबत काम करत होतो. जवळजवळ 7 स्वरूपातले गुन्हे दाखल झाले, गंभीर स्वरूपातले गुन्हे दाखल झाले, परंतु हा शिवसैनिक आहे, मागे हटला नाही. आणि ज्या वेळेला 2014 मध्ये जी गद्दारीची विषवल्ली आहे, नारायण राणे हे लोकसभेला पराभूत झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव हे लोकसभेला पराभूत झाले, नारायण राणे विधानसभेला पराभूत झाल्यानंतर बांधवांनो, आजही इतिहासामध्ये ती साक्ष नोंद झालेली आहे की या सर्वसामान्य शिवसैनिकाला, या माझ्या सहकारी शिवसैनिकांनी खऱ्या खुऱ्या सोन्याच्या चपला या भेट दिल्या त्या वेतोबाच्या मंदिरामध्ये. मला त्याची जाणीव आहे, मला जाणीव आहे त्याची. पण मी त्या चपलांचा स्वीकार केला नाही बांधवांनो. मी स्वीकार यासाठी केला नाही की त्या चपलांचे खरे मानकरी जे शहीद झालेले आपले शिवसैनिक रमेश गोवेकर होते, ते होते. आणि म्हणून त्या सोन्याच्या चपलांचा मान सन्मान हा भाई गोवेकर त्यांना उद्धव साहेबांना सांगितलं, साहेब या चपलांचा मान सन्मानाचे जर खऱ्या अर्थाने कोणी साक्षीदार असतील तर ते रमेश गोवेकरांचे कुटुंबीय आहेत. तुम्ही भाई गोवेकरांना तो सन्मान द्या, कारण मी तुमच्या समोर जिवंत तरी दिसतोय. माझा सहकारी शिवसैनिक रमेश गोवेकर ज्याने त्या दहशतीचा मुकाबला केला, त्याचं काय झालं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून 2014 नंतर या जिल्ह्यामधल्या प्रत्येक मतदाराने, शिवसैनिकाने, विविध पक्षातल्या राष्ट्रीय कार्यकर्त्यांनी ठरवलं की या जिल्ह्यामध्ये यापुढे कोणतीही राजकीय हत्या होऊन द्यायची नाही. आणि म्हणून त्यानंतर या शिवसेनेचा हा जिल्हा, या ठिकाणी शिवसेनेचे लोकप्रतिनिधी आपल्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने निवडल्यानंतर कोणत्याही स्वरूपातली राजकीय हत्या या जिल्ह्यामध्ये झाली नाही. आणि त्याची श्रेय तुम्हाला जातं.
बांधवांनो, जाता जाता एवढंच फक्त सांगतोय की येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर भवितव्य आपल्याला वाढवून ठेवलंय. आपल्याला माहिती आहे ते नितेश राणेंचं भाषण मी जास्त वेळ घेत नाहीये. गुवाहाटीला जाऊन ज्या अश्लील भाषेमध्ये, ज्या अश्लील भाषेमध्ये त्या माता भगिनींच्या समोर त्यांनी शिवसेना नेते भास्कर जाधव यांना आई बहिणीवरून ज्या पद्धतीने शिव्या दिल्यात, असे लोकप्रतिनिधी आणि त्यांच्यावरती संस्कार करणारे त्यांचे वडील नारायण राणे हे तुम्हाला पाहिजेत का, याचा विचार करा. बांधवांनो, त्या टंटोली आणि या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार सांगतायत नारायण राणे खरं तर तुम्ही हॅपी एंडिंग करायला पाहिजे होतं. हॅपी एंडिंग म्हणजे काय? तुम्ही लोकसभेला हरलात, विधानसभेला हरलात, तरी सुद्धा तुम्हाला भारतीय जनता पार्टीने केंद्रामध्ये मंत्री केलं. तुमच्या अवकात नसताना मंत्री केलं असं मी सांगत नाहीये, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सांगतात. तर लोकसभेमधला तो प्रसंग आठवा. साऊथ मधल्या त्या खासदाराने काय प्रश्न विचारला आणि राणे उत्तर काय देत होते. आज सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी काय त्रेधा तिरपीट झाली होती. असा बिनकामाचा खासदार आपल्या कपाळी ओढून घेऊ नका, त्या पापापासून मुक्त होण्याची वेळ आली आहे. असा दणका या लोकसभेला द्या की नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे यांची पिलावळ या कोटरामधून हद्दपार केल्याशिवाय राहू नका. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला मी विनंती करण्यासाठी इकडे आलोय. येणाऱ्या 7 मे रोजी कितीही ऊन असलं, कितीही उन्हाचा तडाखा असला तरी सुद्धा बांधवांनो, भगिनी मातांनो, मतदान केल्याशिवाय राहू नका. विक्रमी मतदान करा, मशाल निशाणी समोर मतदान करा. ही विनंती करून मी आपली रजा घेतो. पुढे आपण जोरदार घोषणा द्यायची. अरे लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, मशाल निशाणी लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, वंदे मातरम. या विजयी संकल्प मेळाव्यासाठी उपस्थित माजी आमदार डॉक्टर तारफे साहेब, हिंगोली जिल्हा प्रमुख गोपू पाटील, नांदेड जिल्हा प्रमुख बबन बारसे, हिंगोली उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे यांना व्यासपीठावर आमंत्रित करत आहोत. मंडळी, हे सरकार कोण बदलणार? हे सरकार कोण बदलणार? हातात रिकामी घेऊन बसलेला बेरोजगार, बेकार मतदान करणार, सरकार बदलणार. डिझेल पेट्रोल परवडत नाही म्हणून चालत फिरणारा भाऊ मतदान करणार, सरकार बदलणार. गॅस महागला म्हणून चूल फुंकणारी माता भगिनी मतदान करणार, सरकार बदलणार. शेतमालाला फळबागायतीला हमीभाव न मिळणारा शेतकरी बंधू मतदान करणार, सरकार बदलणार. मंडळी, जय जय मतदान करणार ते सरकार बदलणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल पेटणार, सरकार बदलणार. आणि म्हणूनच अबकी बार भाजप हद्दपार करण्यासाठीच्या इंडिया आघाडीच्या वज्रमुठीतील शिलेदार आपचे जिल्हा प्रमुख विवेकजी तामणकर यांना विनंती आहे, आपण सभेला संबोधित करावं. हॅलो. इंडिया आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार विनायकजी राऊत साहेब यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित या देशात परिवर्तन घडवणारे मतदार आणि पत्रकार मित्रांनो, थोडासा इतिहासाचं उजळणी या ठिकाणी करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या जिल्ह्याची एक परंपरा या देशामध्ये बॅरिस्टर नाथ पै असतील, मधु दंडवते असतील, सुजित सावंत असतील किंवा सुरेश प्रभू असतील यांनी संसदेमध्ये निर्माण केली. एक विचारवंतांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख भारताच्या लोकसभेमध्ये निर्माण करण्याचं काम या सर्व लोकप्रतिनिधींनी केलं. ज्यावेळी आमचा खासदार लोकसभेमध्ये उभा राहायचा त्यावेळी बॅरिस्टर नाथ पैंच्या काळामध्ये त्यावेळेचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू देखील संसदेमध्ये उपस्थित राहायचे. ही परंपरा मधल्या काळामध्ये खंडित झाली. 90च्या दशकामध्ये कोकणामध्ये राजकारण बदललं. नारायण राणे कोकणामध्ये आलेत आणि या जिल्ह्याची संस्कृती राजकीय संस्कृतीत बदलून गेली. शांतताप्रिय विचारवंतांचा जिल्हा म्हणून या देशामध्ये ज्या जिल्ह्याची ओळख होती तो जिल्हा रक्तरंजित इतिहासाने गाजला. खून, मारामाऱ्या, राजकीय दंगेखोरीची परंपरा या जिल्ह्यामध्ये चालू झाली.
90च्या दशकातला एक काळा दिवस या कणकवलीकरांनी अनुभवला. कणकवलीच्या नाक्यावर मुंबईचे गुंड उतरले, आमच्या संदेश पारकरच्या घरामध्ये घुसले. कणकवलीच्या याच चौकामध्ये श्रीधर नाईकचा खून झाला. कणकवलीची माती रक्ताने भिजली. मित्र हो, यानंतर राजकीय हत्यांची परंपरा चालूच राहिली. आमचा सत्यविजय भिषे असेल, त्याची त्या कळसुलीमध्ये ठेचून हत्या झाली. रमेश गोवेकरांचा उल्लेख तर आता या ठिकाणी झाला. मालवणची पोटनिवडणूक आम्ही अत्यंत जवळून पाहिली. पत्रकार म्हणून काम करत असताना कशा पद्धतीची दहशत मालवण पोटनिवडणुकीमध्ये इथल्या लोकांना अनुभवायला मिळाली हे पाहत असताना भाई गोवेकरांचे बंधू रमेश गोवेकर मालवणमधून बेपत्ता होतात. त्यानंतर नारायण राणे यांच्या बंधूंची हत्या होते एका निवडणुकीमध्ये आणि तीच परंपरा पुढे चालू राहते. या जिल्ह्यातील कणकवलीमधलं एक नामांकित शिक्षण संस्थेचं हायस्कूल SM हायस्कूलच्या एका शिपायाची हत्या होती. मला राणे साहेबांना विचारायचं आहे की या प्रत्येक हत्येला तुमचं नाव जोडलं गेलं. राणे साहेब, एकदा जिल्हावासियांना सांगा, या हत्यांशी तुमचा खरंच संबंध आहे का? राणे साहेब, या राज्यामध्ये तुम्ही गेली कित्येक वर्ष मंत्री होता. या राज्याचं मुख्यमंत्री पद तुमच्याकडे होतं. या राज्याचं पोलीस खातं आणि CID खातं देखील या खुनांचा किंवा या हत्यांचा शोध अद्यापही लावू शकला नाही. या खुनामधील किंवा या हत्यामधील आरोपी अजूनही गदाड करू शकलेले नाही. त्याच मागचं नेमकं कारण काय? राणे साहेब, एकदा जिल्हावासियांना तुम्ही उत्तर द्या. जाऊन दे राणे साहेब, तुम्ही नाही या विषयावर बोलणार. मेलेली मडी का उकरावीत हा विषय निघतो, परंतु इतिहासाची पानं पुसून भविष्याचा वेध कधीही घेता येत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि मग 30 वर्षाच्या कालखंडाचा उल्लेख आता या ठिकाणी झाला. त्या 30 वर्षाच्या कालखंडात या जिल्ह्यातील अत्यंत महत्वाची सत्ता केंद्र ही नारायण राणे यांच्याकडे राहिली आहे. जिल्हा परिषद असेल किंवा इथल्या पंचायत समित्या असतील किंवा इथली जिल्हा बँक असेल किंवा इथल्या महत्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, यामध्ये सत्ता ही नारायण राणे यांची राहिली. आणि मग या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाचं एक नवं चित्र निर्माण करता येणं शक्य होतं. आज तुम्ही केंद्रामध्ये वार्षिक बजेट 70,000 कोटी रुपये असलेल्या खात्याचे आपण मंत्री आहात. गेली 2.5 वर्षाच्या खात्याचे मंत्री आहात. त्या खात्याच्या माध्यमातून या जिल्ह्यात कोणता रोजगार आणला तो एकदा बोट टाकून सांगा की इथे या ठिकाणी मी हा प्रकल्प आणलेला आहे आणि एवढे लोक या ठिकाणी कामाला लागले. याचं उत्तर निश्चितपणे नाही असं मिळेल. कारण गेल्या 35 वर्षाचे तुम्ही करू शकला नाहीत, ते 2.5 वर्षामध्ये काय करणार हा देखील प्रश्न सगळ्यांसमोर आहे. आता तुम्ही म्हणताय की कोकणच्या विकासात नवीन क्रांती घडवणारा नेता म्हणून माझ्याकडे बघा, मी कोकणमध्ये परिवर्तन घडवेन, मी सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा विकास घडवेन असं तुम्ही आता सांगता. 30 वर्षामध्ये मग आपण काय केलं? 30 वर्षात या जिल्ह्यातल्या माणसांनी, या जिल्ह्यातल्या मतदारांनी आपल्याला संधी दिली. आपल्याला या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अत्यंत महत्वाच्या मंत्री पदावर बसण्याची संधी दिली. या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून बसण्याची संधी दिली. या देशातला अत्यंत महत्वाचा केंद्रीय मंत्री म्हणून बसण्याची संधी दिली. या 30 वर्षामध्ये आपण या जिल्ह्यामध्ये काही करू शकला नाही. पुढच्या 5 वर्षामध्ये काय करणार आहात याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. आणि मग त्याचं उत्तर शोधत असताना 10 वर्षात विनायक राऊत यांनी काय केलं असं आपण प्रशस्तीपत्रक त्यांच्याकडे मागता. या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था चालवली जाते. मित्र, आज आपल्यासमोर बोलत असताना माझे नेते दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना भाजप सरकारने जेलमध्ये डांबलेला. या माणसाचा गुन्हा काय? तर दिल्लीमध्ये त्या माणसाने शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये, रोजगारामध्ये घडवलेलं परिवर्तन हा त्या माणसाचा गुन्हा आहे. आणि काही काळ मुख्यमंत्री पदाची मिळाली, त्या माणसाने दिल्लीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. राणेसाहेब, तुम्हाला 30 वर्ष या जिल्ह्यामध्ये सत्ता उपभोगायला मिळाली, राज्याचं मुख्यमंत्री पद मिळालं, आपण काय केलं हा प्रश्न विचारण्याचा अधिकार निश्चितपणे आम्हाला आहे. या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद शाळा असतील, इथली आरोग्य सुविधा असेल किंवा इथल्या रोजगाराचा प्रश्न असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये 0 मार्क आपल्याला जातात. आणि म्हणून मग टीका करता आपण की भजन करणारा खासदार तुम्हाला केंद्रामध्ये पाठवायचा आहे का? निश्चित पाठवायचा आहे. या जिल्ह्यामध्ये रक्तरंजित क्रांती घडवणारा, या जिल्ह्यामध्ये दंगे मारामाऱ्यांची परंपरा निर्माण करणारा माणूस आम्हाला नको. भजन करणारा खासदार निश्चितपणे चालेल, कारण भजनाला वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. वारकरी संप्रदायाने गेले कित्येक शतकं या राज्यामध्ये परिवर्तनाची आणि लोकप्रबोधनाची चळवळ राबवलेली आहे आणि त्याचे पाईक आहेत खासदार विनायक राऊत, आणि ते आम्हाला लोकसभेत पाठवायचे. मित्र हो, या जिल्ह्याच्या शैक्षणिक विकासामध्ये असेल, आरोग्याच्या विकासामध्ये असेल, खासदार विनायक राऊत यांचं महत्वाचं योगदान आहे. आज जिल्ह्यामध्ये हजारो कोटी रुपये खर्च करून मेडिकल कॉलेज उभं राहते. येत्या काळामध्ये कमीत कमी खर्चात शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर तयार होतील. या जिल्ह्याच्या आरोग्य सुविधेमध्ये योगदान द्यायला लागतील. विनायक राऊत यांनी मेडिकल कॉलेज आणलं, हे स्वतःचं आणलं नाही तर महाराष्ट्र सरकारचं आणलं. राणेसाहेब, आपण स्वतःचं मेडिकल कॉलेज आणलं, आपण स्वतःचं हॉस्पिटल आणलं, आपण स्वतःच्या सगळ्या संस्था आणल्यात. या जिल्ह्यामध्ये एक व्यापार आपण चालू केला. त्यामुळे या जिल्ह्यातल्या जनतेला हे सगळं माहीत आहे. येत्या काळामध्ये
निश्चितपणे मला खात्री आहे की आपण सर्वजण विनायक राऊत यांना लोकसभेमध्ये पाठवाल. अन्य नेते बोलायचे आहेत, वेळ फार कमी आहे. मला या ठिकाणी शेवटची 2 मिनिटं बोलण्याची संधी दिलेली आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो की साक्षात भवानीने शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली होती त्यावेळेची परकीय आक्रमण परतवून लावण्यासाठी, आता त्याच भवानीने तुमच्या हातात मशाल हे चिन्ह दिलेलं आहे. येत्या 7 तारीखला मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि विनायक राऊत यांना मंत्री म्हणून लोकसभेमध्ये पाठवा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद विवेकजी. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार सिंधुदुर्गचे जिल्हा प्रमुख आदरणीय अमितजी सामंत, विनंती आहे आपण सभेला संबोधित करावं. आज आदरणीय विनायकजी राऊत साहेब यांच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्ताने येथे उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, लवकरच आपण ज्यांची आतुरतेने वाट बघताय ते शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि आपण त्या सर्वांचे विचार ऐकण्यासाठी आतुर असलेली सर्व जनता, आपण 7 तारीखच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानासाठी आता जवळपास सज्ज झालेले आहोत. परंतु त्याच्या आधी आपण एक विचार केला पाहिजे की गेल्या 2 वर्षात अत्यंत खालच्या पातळीवरचं राजकारण या महाराष्ट्रातील लोकांनी बघितलं आणि हे राजकारण बघितलं ते केवळ भाजप कार्यकर्त्यांच्या, भाजप नेत्यांसाठी आणि केवळ सत्तेसाठी त्यांनी जे काही केलं ते एवढं खालच्या पातळीचं राजकारण स्वातंत्र्याच्या नंतर आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालेलं नव्हतं. त्यांनी शिवसेना फोडली, शिवसेनेचे 40 आमदार त्यांनी फोडले. ज्या लोकांनी आदरणीय बाळासाहेबांवर विश्वास ठेवलेला होता, आदरणीय उद्धव साहेबांवर विश्वास ठेवलेला होता आणि त्यांच्याकडे बघून मतदान केलेलं होतं, असे 40 आमदार त्यांनी आपला विश्वासघात करून, लोकांचा विश्वासघात करून फोडले. त्याचप्रमाणे आदरणीय शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी फोडला. वयाच्या 84व्या वर्षी राज्यात 56 आमदार निवडून आणून त्या माणसाने इतिहास घडवला होता. लोकांनी त्यांच्यावर प्रचंड विश्वास दाखवलेला होता आणि लोकांनी त्यांच्याकडे बघून मतदान केलेलं होतं. परंतु केवळ आपल्याला सत्ता हवी, आपलं आर्थिक गणित सुरक्षित राहायला हवी, याच्यासाठी दिल्लीतल्या भाजप नेत्यांनी अत्यंत हीन राजकारण केलं आणि आदरणीय शरद पवार साहेबांचा पक्ष सुद्धा फोडला. त्याच्यानंतर ज्यांच्यावर आदर्श घोटाळ्यापासून सर्व आरोप केले, अत्यंत भ्रष्टाचारी म्हणून आरोप केले, अशा अशोक चव्हाणांना सुद्धा काँग्रेसमधून त्यांनी फोडलं. आणि म्हणून आम्ही सांगतोय की ही लढाई जी आहे ती आता नेत्यांची लढाई राहिलेली नाहीये. ही लढाई आता सर्वसामान्य जनतेची झालेली आहे, तुमच्या आमच्या सगळ्यांची झालेली आहे. कुठेतरी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या मनात एक सल आहे की आपल्या नेत्यांचा यांनी विश्वासघात केलेला आहे. ते वाट बघतायत 7 तारीखची. कुठेतरी माझ्यासारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकनिष्ठ असलेल्या, निष्ठावंत असलेल्या कार्यकर्त्याच्या मनात सल आहे की आदरणीय शरद पवार साहेबांना वयाच्या 84व्या वर्षी सुद्धा यांनी महाराष्ट्रात म्हणून फिरायला लावलं आणि त्याचा बदला घेण्यासाठी आम्ही सुद्धा वाट बघतोय 7 तारखेची. कुठेतरी काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांच्या मनात सुद्धा सल आहे की त्यांनी आदरणीय राहुल गांधी साहेबांचा, सोनियाजी गांधींचा विश्वासघात केला आणि काँग्रेसच्या नेत्यांना तिथून फोडलेला आहे. आणि हे कशासाठी?
तुम्ही 5 वर्ष सुद्धा वाट बघू शकत नव्हता सत्तेसाठी. केवळ 2.5 वर्षात उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार फार उत्कृष्टपणे काम करत होतं, ज्यांनी करोना काळात फार छान काम केलेलं होतं, हे सरकार सुद्धा तुम्ही सर्व कायदे सर्व बाबी पायमल्ली मिळवून सरकार पाडलं. आणि म्हणूनच सर्वसामान्य लोकांच्या मनात सुद्धा हीच सल आहे की आम्ही निवडून दिलेलं सरकार, जनतेने निवडून दिलेलं सरकार या लोकांनी पाडलं आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वजण वाट बघतोय. येत्या 7 तारीखला आपल्या सर्वांच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रातील जनता दिल्लीतल्या लोकांच्या तख्तासमोर कधीही झुकणार नाही हे आपल्याला कुठेतरी दाखवून द्यायचं आहे. आणि ते दाखवून द्यायचं असेल तर आपल्या प्रत्येकाचं मत हे आदरणीय विनायक राऊत साहेबांना त्यांच्या मशाली समोरचं बटन दाबून आपण द्यावं, हीच आपल्याला विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. उपस्थित सर्वांना विनंती आहे की डाव्या बाजूला ज्या खुर्च्या लावल्या आहेत तिथे बसून घ्यायचंय. आणि याच्यानंतर मी विनंती करतो काँग्रेसच्या वतीने साक्षी वंजारे मॅडम यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा निवडणुकीची कणकवलीतली ही प्रचार सभेसाठी आज काँग्रेस पक्षाकडून मी आज थोडेसे माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आजच्या या सभेसाठी माझ्या जिल्ह्यातील जमलेले सर्व सिंधुदुर्गवासीय महिला भगिनी आणि इथे बसलेला एवढा मोठा जनसमुदाय, फार लांबून लांबून आलेली लोक आहे. खरं तर मी त्यांचं खूप खूप आभार मानते की तुम्ही आज इथे मोठ्या वक्त्यांचे आज भाषण ऐकण्यासाठी आज इथे उपस्थित राहिलेले आहात, त्याबद्दल धन्यवाद. काँग्रेस पक्षाची भूमिका मांडत असताना अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमचे नेते राहुलजी गांधी आणि त्यांच्याबरोबर काम करत असताना हा एकेकाळी सिंधुदुर्ग जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे हे मला मुद्दाम सांगावंसं वाटतं. यापूर्वी या जिल्ह्याचं नेतृत्व खासदार असतील, आमदार असतील, पालकमंत्री असतील, या जिल्ह्यामध्ये आज जी भाजपा आहे ती पूर्णपणे काँग्रेसमय आहे हे मला आज मुद्दाम सांगावंसं वाटतं. मुळात या जिल्ह्यामध्ये भाजपा नाहीच आहे. ही निवडणूक खासदार विनायक राऊत वर्सेस राणे साहेब अशी नाहीच आहे. मुळात ही निवडणूक फार महत्वाची आहे, तुम्हा आम्हा सर्वांसाठी फार महत्वाची आहे. आज इथल्या महिलांसाठी महत्वाची आहे, आज इथल्या युवकांसाठी महत्वाची आहे, हे मला मुद्दाम सांगायचंय. खरं तर व्यासपीठावरती मी प्रथमच बोलतेय सिंधुदुर्गच्या. कुठे थोडंसं जरा चुकलं तर सांभाळून घ्या. मी मुद्दाम काही विषय मांडणार आहे. आज राहुल गांधी भारत जोडो यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा, गेली सातत्याने 2 वर्ष तो माणूस 10,000 किलोमीटर चालत आहे. त्या भारत जोडो यात्रेचा 2023चा एक भाग म्हणून मी 310 किलोमीटर त्यांच्याबरोबर चाललेली आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एकमेव महिला जिने 310 किलोमीटर चाललेल्याचा जो अभिमान आहे तो मला कशामुळे वाटतो याचं एक दुसरंही कारण की ज्या वेळेला मी भारत जोडो यात्रा केली त्यावेळेला माझ्याबरोबर एक 70-72 वर्षाची महिला सुद्धा चालत होती आणि त्यांना बघून मला तो उत्साह आला होता. खरं तर ही जी लढाई आहे ही मोदी विरोधात काँग्रेस, महाविकास आघाडी, इंडिया आघाडीची आहे. आज इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून आज आपण खासदार विनायक राऊत यांना आज आपण उमेदवारी दिलेली आहे. खरं तर मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतो की ज्या वेळेला लोकसभेचा विषय निघाला त्यावेळेला आमच्या वरिष्ठांकडे आम्ही स्पष्टपणे मांडलं होतं की महाविकास आघाडीकडून विनायक राऊत हेच आमचे उमेदवार असतील, याच्याबद्दल कुठलंही दुमत असता कामा नये. आणि त्यांचं काम काँग्रेसच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिक करायचंय. कारण आपल्याला आपली जी लढाई आहे ती मोदींच्या विरोधातली लढाई आहे, हुकुमशाहीच्या विरोधातली लढाई आहे. या जिल्ह्यामध्ये आज महागाईचे विषय आहेत, बेरोजगारीचे विषय आहेत, महिलांवरचे अत्याचाराचे जे विषय आहेत, ज्याच्यावरती आज पंतप्रधान मोदीजी चिडीचूप आहेत. मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की या महाराष्ट्राचे मंत्री सुद्धा या विषयांवरती बोलायला घाबरतात, बोलायला कचरतात. महिलांवरती अत्याचारावरती
मुद्द्यावरती भाजपच्या प्रदेशाध्यक्ष सुद्धा बोलत नाहीत, या जिल्ह्याच्या अध्यक्ष सुद्धा बोलत नाहीत। मला कळत नाहीये की त्या नक्की कोणाला घाबरतात। आपण आपल्या अत्याचारांविरुद्ध जर आवाज जर नाही उठवू शकत तर आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून घेण्याचा अधिकार नाहीये असं मला वाटतं। आज या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मला फक्त एक महत्वाचा मुद्दा मांडावासा वाटतो की राहुल गांधी आपल्याला काय देणार आहे, हे सरकार आपल्याला काय देणार आहे। तर हे सरकार तुम्हाला महागाईतून मुक्तता देणार आहे, हे सरकार तुम्हाला बेरोजगारीतून मुक्तता देणार आहे। राहुल गांधींनी 37 लाख किमान 37 लाख नोकऱ्या गव्हर्नमेंटच्या नोकरी भरतीचं आश्वासन दिलेलं आहे आणि आज तुमचा मुलगा गव्हर्नमेंटच्या भरतीमध्ये होणार आहे। त्यामध्ये 50% महिलांना आरक्षण आहे। एका गरीब कुटुंबातील महिलेला 1 लाख वार्षिक मिळणार आहेत। राहुल गांधी महाविकास आघाडी इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये 1ली ते 12वी शिक्षण फ्री असणार आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी असणार आहे। मोदीजी जर बड्या लोकांची जर कर्ज माफ करत असतील, अदानी अंबानीची जर कर्ज माफ करत असतील, तर राहुल गांधी या महाराष्ट्राचे आणि या जिल्ह्याचे शेतकऱ्यांची कर्ज माफ करणार आहेत। मला सांगायला अत्यंत आनंद होतो की ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे तिथे 500 रुपये सिलेंडर आहे। या महाराष्ट्रातल्या महिलांना, जिल्ह्याच्या महिलांना 500 रुपयेचं सिलेंडर मिळणार आहे। असे जाहीरनाम्यामध्ये अनेक मुद्दे आहेत। अंगणवाडी जो सेविकांचा जो विषय आहे तो सुद्धा गेली सातत्याने बरीच वर्ष पेंडिंग आहे, तो अजूनही क्लिअर झालेला नाहीये, तर त्यांचं मानधन सुद्धा डबल करण्यात येणार आहे। सो खूप काही बोलणार नाहीये मी, असे बरेच मुद्दे आहेत जाहीरनाम्यामध्ये। एक काँग्रेसचं सरकार तुम्हाला हे जर हवं असेल आणि इंडिया आघाडीचं जर सरकार जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला खासदार विनायक राऊत यांना मशाल चिन्हावरती जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून देणं ही काळाची गरज आहे, ही जिल्ह्याची गरज आहे। आणि हा निर्णय फक्त तुम्ही घेऊ शकतात, कारण विरोधकांना असं वाटतं की आम्ही साम दाम दंड भेद अशा आम्ही प्रत्येक विषयांवरती आम्ही वाटेल ते करून आम्ही ही सत्ता मिळवू, तर तसं नाही आहे। या व्यासपीठावरती बसलेली सर्व माणसे ही हा जिल्हा वाचवायला बसलेली आहेत आणि तुम्हाला हे दाखवून द्यायचे की आमचं मत विकण्यासाठी नाहीये। आमचं मत हे एकनिष्ठ आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांना आम्ही देणार आहोत। जी शिवसेना आज इथे बसलेली आहे, जी काँग्रेस आज इथे बसलेली आहे, आज हा कट्टर शिवसैनिक आज पेटून उठलेला आहे आणि तो येणाऱ्या 7 तारीखला मशाल चिन्हावरती निवडून देऊन आज भरघोस मतांनी खासदार विनायक राऊतांना निवडून देणार आहे। असं मी तुमच्या वतीने मी खासदार विनायक राऊतांना मी आज आश्वासन देते। जास्तीत जास्त मी काही बोलत नाही। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी। व्यासपीठाच्या डाव्या बाजूस उपस्थित श्रोते वृंदाने बसायचं आहे। कृपया पाठीमागे उपस्थित असलेल्या सर्व श्रोतवृंदांनी व्यासपीठाच्या डाव्या बाजूस बसायचं आहे आणि यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय बबनजी साळगावकर। नमस्कार। आजच्या विनायकराव यांच्या प्रजासभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या बंधू भगिनी मातांनो, आजची या ठिकाणी जाहीर सभा होत आहे। बांधवांनो, मी वेगवेगळ्या विषयावरती न बोलता ज्या मतदारसंघातून गद्दारी झाली त्या मतदारसंघातून मी या ठिकाणी आलेलो आहे, अर्थात सावंतवाडी। गेले अनेक वेळा फक्त स्वार्थासाठी वेगवेगळ्या पक्षातील सिद्धांतर करणारे दीपक केसरकरांना भगवंताने चांगली वाणी दिली, कुठेतरी भजन कीर्तन किंवा प्रवचन केलं असतं तर घराण्याचं उद्धार करू शकले असते, परंतु सातत्याने स्वार्थ आणि सत्तेची लालशापायी या माणसानं संपूर्ण आपल्या डोक्यावरती गद्दारीचा जो धब्बा मारून घेतलाय तो कधी पुसला जाणार नाही। बांधवांनो, ज्यावेळी आम्ही सगळे एकत्र पवारसाहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये काम करत होतो आणि त्यावेळी अलायन्स होतं आणि अलायन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या काळाचे उमेदवार अलायन्सचे खासदार, माजी खासदार सावंतवाडीच्या जिमखाना मैदानावरती सभा लागली। पवारसाहेब आले होते, मी घटनाक्रमाच्या मागे जातोय। पवारसाहेब म्हणाले की केसरकरांना
की अलायन्स आहे, तुम्ही या ठिकाणी यावं लागेल. त्यावेळी सांगितलं, त्यांनी एक वक्तव्य केलं, मी अशा माणसांच्या जे दहशतवाद निर्माण करतात त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही. आणि सांगितलं, आणि त्यात 1 महिना राहिलेला 1 महिन्याचा राजीनामा त्यांनी आमदारकीचा दिला. आणि आज त्यांना साक्षात्कार झालाय. आज त्यांना साक्षात्कार झालाय. दहशतवाद संपला म्हणून सांगत फिरत आहेत सगळीकडे. बांधवांनो, ज्या ठिकाणी झालंय विश्वासघाताचं दुसरं नाव दीपक. ज्या ठिकाणी जातील, ज्या ठिकाणी पक्षामध्ये जातील त्या ठिकाणी विश्वासघात हे दीपक केसरनी केलेला आहे. बांधवांनो, जर भविष्यामध्ये या मतदारसंघातून अशी प्रवृत्ती जर नष्ट करायची असेल तर खऱ्या अर्थानं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस इंडिया अलायन्सचे उमेदवार सन्माननीय विनायकजी राऊत यांना प्रचंड मताने विजयी करावा लागेल. आणि म्हणूनच या ठिकाणी मी आव्हान करतोय की विनायक राऊत यांना प्रचंड मताने विजयी करा. आणि याच ठिकाणी सांगतोय, जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा बुलंद आवाज आदरणीय अतुलजीराव राणे सभेला संबोधित करतील. विनंती आहे अतुलजीराव राणेंना. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज या लोकसभेच्या रणांगणाच्या या पार्श्वभूमीवर आज या सभेला खास आदरणीय उद्धव साहेबांच्या उपस्थितीत विनायक राऊत साहेबांची प्रचार सभा नव्हे तर ही विजयाची सभा आहे. कारण ज्या वेळेला उद्धव साहेबांनी या रणांगणातून सभा घेतल्या त्या वेळेला विजय हा नेहमीच शिवसेनेचा झालेला आहे. आज खरं म्हणजे कोणाबद्दल बोलायचं हा मोठा प्रश्न आहे. पण जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांची शोकांतिका ही तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. किती पक्ष बदलले आणि सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी किती कोलांट्या उड्या मारल्या हे सर्व कणकवलीकरांना नव्हे, सिंधुदुर्गातल्या कोकणातल्या प्रत्येक नागरिकाला चांगलं माहिती आहे. आजही लोकसभेची उमेदवारी मिळवायसाठी भारतीय जनता पक्षात शेवटच्या यादीमध्ये धडपड करून कसं तरी स्थान त्यांना मिळवता आलं. एका किरण सामंत सारख्या उद्योजक असलेल्या सच्च्या साध्या मनाच्या भोळ्या मनाच्या एका तरुणाने त्यांना घाम फोडला उमेदवारीसाठी. याचं कारण की त्यांनी जो काही भारतीय जनता पक्षाने अहवाल आला त्या अहवालामध्ये राणे कधीच जिंकणार नाही हे त्यांना समजलं होतं. आज तुम्ही पाहिलं असेल, आदरणीय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेसाठी महाराष्ट्रात फिरतायत. जवळजवळ 20 ते 22 सभा या त्यांनी महाराष्ट्रात घेतल्या. पण कोकणामध्ये एकही सभा घ्यायची त्यांची ते धजावले नाही. त्याला कारण आहे की त्यांना माहिती आहे की हे कोकणात पराभूत होणार आहेत. कोल्हापुरात येऊन ते परत गेले पण राणेंच्या सभेला आले नाही. योगी आदित्यनाथ येऊन गेले पण तेही आले नाहीत. अमित शहानी पहिली 1 तारीख जाहीर केली आणि पुन्हा ती रद्द केली. विनंती करून आज आले, थोडा वेळ दिला, कसा तरी सर्व नेत्यांबद्दल बोलले पण राणेंबद्दल बोलण्यासारखं काहीच नव्हतं. आज या भागातून 150 ते 200 वर गाड्या गेल्या नाहीत. ही आहे राणेंच्या कामाची पोचपावती. हा टिल्ले आमदार त्यांचा सुपुत्र
आज या भागामधला स्टंटबाज आमदार ज्याने गेल्या 10 वर्षामध्ये फक्त स्टंटबाजी केली, सर्वत्र खोटी आश्वासनं, या नदीमध्ये वॉटर राफ्टिंग असेल, एजी डॉल्टर्सचा प्रोजेक्ट असेल, सर्व फेक प्रोजेक्ट या जिल्ह्यामध्ये आणायचं काम जर कोणी केलं असेल तर हे टिल्ल्या आमदाराने केलं. निवडणुकीची उमेदवारी मिळाल्यानंतर नारायण राणेंनी पहिली मीटिंग घेतली आणि जिल्ह्यात पहिले कार्यकर्त्यांना आवाहन केलं की साम दाम दंड भेद वापरा. म्हणजे राणेंची राडा संस्कृती गेलेली नाही, त्यांना दहशतवादानेच विजय मिळवायचा आहे. पण त्यांना मी आज निक्षून सांगतो की आता तुमची राडा संस्कृती, दहशतवाद काही चालणार नाही. लोक सज्ञान झालेले, हुशार झालेले आहेत आणि शिवसेनेने तुमचा दहशतवाद संपवलेला आहे. विनायक राऊत साहेबांनी पहिल्या निवडणुकीत निवडून आले त्याच वेळेला तुमचा दहशतवाद संपवला. आदरणीय वैभव नाईकांनी तुम्हाला धूळ धरली आणि आता यावेळेला तुमचं कायमस्वरूपी राणे परिवाराचं पुस्तक बंद होणार. कारण या जिल्ह्याचा विकास हा फक्त आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब, आदरणीय विनायक राऊत साहेब हेच करू शकतात. शिवसेनेच्या माध्यमातून होऊ शकतो, आदरणीय शरद पवार साहेबांच्या माध्यमातून होऊ शकतो, आदरणीय राहुल गांधींच्या माध्यमातून होऊ शकतो, आदरणीय सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून होऊ शकतो. लोकशाही आपल्याला वाचवायची, संविधानाचं रक्षण करायचंय. आज ज्या पद्धतीने ते पक्ष फोडतायत आणि स्वतःला महासत्ता बोलतात, ज्यांना दुसऱ्या पक्षातले 145 उमेदवार घेऊन उभं करावं लागलं, ज्यांच्याकडे नेतृत्व नाही, असा नेतृत्वहीन पक्ष आपल्या आज सत्ता उभं बघतोय. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा आज आवाहन करेन, तर आज वेळ कमी आहे, बरेच नेते बोलणार आहेत. मी एवढंच तुम्हाला सांगेन की आपण विजयाची हॅट्रिक साधूया आणि आदरणीय विनायक राऊत साहेबांना तिसऱ्यांदा निवडून देऊया आणि या भागाचा केंद्रीय मंत्री हा आपण या भागातून निवडून देऊया आणि तिसऱ्यांदा पाडून नारायण राणेंचं पुस्तक कायमस्वरूपी बंद करूया आणि या कोकणाचा विकास साधूया. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अंगणवाडी सेविकांच्या, कामगार आणि समाजवादी नेत्या आदरणीय समताई सरवेकर यांना विनंती आहे आपण सभेला संबोधित करावं. चालू आहे. लोकसभा निवडणुकीचा माहोल सुरू आहे आणि या ठिकाणी मी या देशाची एक नागरिक, जबाबदार नागरिक, एक समाजवादी नेता, या देशाची लोकशाही जगली पाहिजे, या देशाच्या संविधानाला कोणी कुठतरता कामा नये, यासाठी जबाबदार नागरिक म्हणून मी इथं उभी आहे. आणि मी एक कामगार संघटना चालवणारी बाई आहे, त्यामुळे कामगार संघटनांचा पाठिंबा आणि या देशातल्या सभ्य नागरिकांचा पाठिंबा विनायकरावजी राऊत यांना देण्यासाठी या ठिकाणी मी आज उभी आहे. गेले 15 दिवस सगळ्या कामगार युनियनचा आम्ही आढावा घेतला, मिटिंगा घेतल्या आणि आश्चर्य म्हणजे की उद्धव ठाकरेंच्या बद्दल जी सगळ्यांना जिज्ञासा आहे, आस्था आहे, त्याचा परिणाम आम्हाला त्याच्यामध्ये दिसला. निवडणूक लोकसभेची आहे, पण एकमेकावर इतके शिवीगाळ करणं, खोटं पण रेटून बोलणं, असले सगळे प्रकार आज या निवडणुकीत दिसत आहेत. आणि ते ज्या मोठ्या पदावर बसणाऱ्या माणसानं मन मोठं दाखवलं पाहिजे, त्याची वाणी सुंदर असली पाहिजे, परंतु अतिशय गलिच्छ शब्दामध्ये हे मोदी साहेब आणि सगळी युतीची मंडळी टीका करत आहेत. हे सगळं बरोबर नाहीये. आम्हाला एक लोकशाहीचा कैवारी म्हणून आम्हाला हे आवडत नाही. हा सिंधुदुर्ग जिल्हा, हा राजापूर मतदारसंघ नाथपैंचा आहे.
हा मधु दंडवतेंचा आहे, हा नानासाहेब गोरेंचा आहे, हा मृणालताईंचा आहे. या जिल्ह्यामध्ये अभद्र भाषा आणि खून आणि मारामारी हे शोभणारं नाहीये. विनायकरावजी राऊत या ठिकाणी 2 टर्म जिंकून आलेत आणि त्यांचा जर आपण आलेख बघितला कामाचा तर जास्तीत जास्त प्रश्न विचारणारा माणूस म्हणून त्यांच्याबद्दल आम्हाला खूप आदर आहे. आपल्याला मला इथं महिला भगिनी पण दिसत आहेत. आपल्याही प्रत्येकाच्या घरामध्ये महिला भगिनी आहेत. मणिपूर जळत होता. 3 ऑगस्ट 2023 ला मणिपूर जळत होता, आजही जळतोय. आणि त्या मणिपूरमध्ये महिलांची जी धिंड काढली गेली, नग्न धिंड, त्याचं या युतीवाल्यांना काहीही वाटत नाही. यांच्या घरात बायका आहेत. उद्या तुमच्या घरात हा जर धुंडशाही आली तर तुम्ही काय करणार आहात? या ठिकाणी मणिपूरच्या 2 भगिनींची जी धिंड या ठिकाणी काढली गेली मणिपूरमध्ये, मेरी कोम नावाची वेटलिफ्टर, तिने एवढी सुवर्ण पदकं या देशाला मिळवून दिली. ती धाय मोकलून रडत होती आणि मोदींना सांगत होती काही करा आणि हा सगळा गदारोळ चाललाय मणिपूरमध्ये तो थांबवा. परंतु मैतेई आणि कुकी समाजातलं भांडण मिटवायला तर मोदी अजिबात गेले नाही. लोकसभेत एक शब्द बोलले, 28 सेकंद बोलले आणि त्या ठिकाणी अमित शहा गेले पण न मिटवता आग लावून आली. हे आपल्या बायकांचं दुर्दैव आहे. 15 ऑगस्ट 23 ला लाल किल्ल्यावरून भाषण करतायत मोदी. या देशामध्ये महिलांचा सन्मान राखला पाहिजे आणि त्याच दिवशी गुजरातमध्ये जी बिल्किश बानो, तिच्या 3 महिन्याची ती गरोदर असताना, 3 वर्षाची तिची पोरगी समोर असताना, तिची आई समोर असताना त्यांच्या कुटुंबाला जे बलात्कारानं या गुंडांनी केलं, त्यावेळेला ती रडत बसली नाही. ती कोर्टामध्ये गेली. 11 लोकांना आजन्म जन्मठेपेची शिक्षा झाली. परंतु मोदी 15 ऑगस्ट 23 ला लाल किल्ल्यावरनं बोलले आणि इकडे गुजरातमध्ये या 11 आरोपींना सोडण्यात आलं. 75वा वाढदिवस या देशाचा म्हणून किती निर्लज्जपणा आहे. उलट या देशाचे जे मारेकरी, या देशाचे जे वैरी, बायकांच्यावर बलात्कार करणारे, त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी म्हणून जर ठराव केला असता तर आम्ही भगिनींनी आनंद व्यक्त केला असता. कुस्तीगीर साक्षी मलिक आणि विनेश फोगट या 2 महिला आणि त्यांच्या सगळ्या सहकारी ज्या ज्या वेळेला ओरडत होत्या की आमचा ब्रिजभूषण सिंह नावाचा कुस्तीगीर संघटनेचा अध्यक्ष आम्हाला लैंगिक अत्याचारात अडकवतोय, पण त्यांच्याकडे लक्ष द्यायला या सरकारला कोणी त्यांना भेटायला गेलं नाही. त्यांनी मोर्चा काढला, त्यांनी संप केला, त्यांनी उपोषण केलं, त्यांना कुणीही भेटायला आला नाही. मात्र ती नटी कोण कंगना राणावत, तिच्या घरावर म्युन्सिपाल्टीनं चुकीचं घर बांधलं म्हणून गाडा फिरवला, त्यांना भेटायला तुम्ही जाता? विनेश फोगट आणि साक्षी मलिक यांच्या नरडीवर पाय देऊन त्यांना हकलतानाचे पोलीस टीव्हीवर बघितले आपण. मला पोलिसांनाही सांगायचं आहे, अरे आपल्या घरात पण बायका आहेत, त्यांच्याशी असं कसं वागता? आणि म्हणून या कुस्तीगीर महिलांनी आमचा अध्यक्ष बदला म्हटला, कारण तो भाजपचा खासदार होता. आणि काल पेपरमध्ये मी वाचलं, त्याच्याबद्दल थांबायचं तर नाहीच आहे, परंतु त्याच्याबद्दल त्याच्या मुलालाच कुस्तीगीर संघटनेचा अध्यक्ष केला. मला सांगा, महिलांच्या बद्दल ह्याला आस्था म्हणतात का? आणि म्हणून समस्त महिला वर्गाने ठरवलं पाहिजे, याच्या पुढे मोदी हद्दपार झालंच पाहिजे. कामगार संघ, मी युनियनचं काम करते, मी अंगणवाडी कर्मचारी, पोषण आहार संघटना वगैरेंचं मी काम करते. या कामगारांना कुठलीही वाढ या केंद्र सरकारनं दिलेली नाहीये. आणि वर 3 जानेवारीला आमच्या 15,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या समोर उद्धवजी ठाकरे आले भेटायला, म्हणून या मंत्रिमंडळानं, खोके मंत्रिमंडळानं आम्हाला 1 पैशाची वाढ दिली नाही, केवळ आक्षानं. त्यांचा मी निषेध करते
आणि मी सांगते 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी आहेत त्या महाराष्ट्रात. एकही मत या युती सरकारला पडणार नाही याची तजवीज आम्ही करून आलोय. त्यांचे कुटुंबीय देणार नाहीत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या शेगड्या म्हणजे उज्ज्वला योजनेचं कौतुक करतात, त्यात मी तुम्हाला सांगते सर्वे झाला, 3.5 कोटी लोकांना दिलं म्हणतात. त्यातला 1,31,00,000 बायकांनी एकही सिलेंडर घेतलेला नाहीये. 1,51,00,000 बायकांनी एकच सिलेंडर घेतला, कारण सिलेंडरचे दर यांनी वाढवले. तेव्हा या देशामध्ये एक बोलका शंख काम करतोय, एक हिटलर काम करतोय, जो आपल्या संविधानाला टाच लावायला बघतोय, लोकशाहीचं रूपांतर हुकुमशाहीला करायला बघतोय. त्याला आपण 4 हात दूर ठेवलं पाहिजे. त्याचा उमेदवार कोण आहे आम्ही बघत नाही. इस बार मोदी हद्दपार एवढं आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून विनायकराव राऊतांना आम्ही तर मत देणारच आहोत. आपण सगळ्यांनी आपापल्या गावामध्ये प्रचार करून विनायकराव राऊतांचं निशाणी समोर जी मशाल आहे, धनुष्यबाण नाहीये. इथं पोरापोरींचं प्रेम जमलं की कुणाला तरी पळवून देतात ऐकलं होतं. इथं आता ऐकतोय काय? पक्ष पळवतात, पक्षाचं चिन्ह पळवतात, पक्षाचा बापही पळवतात. इतकी घाणेरडी अवलाद इथं आलेली आहे. आणि म्हणून यांना 4 हात दूर ठेवलं पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की विनायक राऊतांना आपण हॅट्रिक करून लोकसभेमध्ये पाठवायचं म्हणजे पाठवायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोक हो, मागील काही आठवणींसाठी आपल्या समोर एक व्हिडिओ क्लिप दाखवली जाते. लावा व्हिडिओ. अच्छे दिन आने वाले हैं सांगू, बुरे दिवसाची सुरुवात करणारे मोदी एक बनवाबनवी करतायचे चित्र महाराष्ट्राला अनुभवायला मिळाल्यामुळे भाजप कधीच महाराष्ट्रात सत्तेवर येणार नाही. कोण आहे गुंड? सवार अतिरेकी जेवण करतात. गुंड नागपूरची सगळी हिस्ट्री पत्रकारांनीच पाठवली. पत्रकार यांच्या घराच्या बाजूला खून होता मुख्यमंत्र्यांची. नितीन गडकरीचा मेवण्याच्या घरी चोरी होते. आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाजूला खून होतो. जेवढे गुन्हे नागपूरला झाले, खून, मारामाऱ्या, बलात्कार, महाराष्ट्रात काय झाले? नागपूर नाही सांभाळू शकत, महाराष्ट्र काय सांभाळणार? कसा सांभाळणार? कोण नागपूरमध्ये गुन्हे करणारे आहेत? कोण सांगा मला. आज तुम्ही नागपूर गेला असणार, एवढे गुंड आहेत. हे गुंड सगळे आज बीजेपीचे पदाधिकारी. भाजप गुंडांचा पक्ष. आश्चर्य भाई, काय तुम्ही मागणी करायचं? तुम्ही काय रमेश गोवेकरांचं काय झालं? काय तुमची दुसरी मागणी होती अंकुश राणेंचं काय झालं? तुमची मागणी होती, जाऊ दे एवढ्या मागण्या कशाला करायच्या? श्रीधर नाही, मला माहित नव्हते तुम्ही मागण्या करायच्या त्यावेळी. मी काही त्यात फार तुम्ही सांगायचं भाजप गुन्ह्यांचा दुर्गमध्ये कोणावर काय काय गुन्हे आहेत ते या ठिकाणी मी सांगितलं. तर मग पार्टी ऑफ क्रिमिनल्स हे कोण आहे ते आपल्या निश्चितपणे लक्षात येऊ शकतं. पण जाऊ दे, तेवढ्या डिटेलमध्ये मी काही गोष्ट आपण विसरले. मी जर रेकॉर्ड काढून बघितलं, ते जे शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल 302चा गुन्हा दाखल करा, मागणी मी नव्हती केली, तुम्ही केली होती. तुम्ही केली होती. खूप गोष्टी शिकलो तुमच्याकडनं. असं नाही, तुम्ही आमचे नेतेच होता. ते जे म्हणायचे तेच लावून करायचो की नाही, त्याच्या मागे होतो कोण? आम्हीच. आपण सांगितलं महाराष्ट्राला 3 मुख्यमंत्री. खूप गोष्टी शिकलो तुमच्याकडनं. असं नाही, तुम्ही आमचे नेतेच होता. ते जे म्हणायचे तेच लावून करायचो की नाही, त्याच्या मागे होतो कोण? आम्हीच. आपण सांगितलं महाराष्ट्राला 3 मुख्यमंत्री वगैरे. साहेब, मी एकच मुख्यमंत्री आहे, काळजी करू नका, आणि सक्षम आहे. 3ची सवय तुम्हाला असेल. एक रवी इकडे, एक रवी तिकडे, आपल्याला लागत नाही.
विधायक आणि विकासात्मक आता काय नाहीये का अजून काय केलेलं नाही. त्याला फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर टीका करणं हेच एक काम. प्रत्येक निवडणुकीत लोकसभेला जे मुद्दे होते ते विधानसभेला नाही. ते महागाई कमी करण्यासंबंधी एकही विषय बोलत नाही, चांगल्या दिवसाबद्दल बोलत नाही. त्यामुळे मोदी साहेब फक्त ते लोकांना दिशाभूल करणं एवढंच काम करतायत. लोकसभेला दिलेल्या आश्वासनाचं भ्रमनिरास मोदी साहेबांनी केलेलं आहे. तेव्हा जे विषय होते आता नाही. मुख्यमंत्री नारायण राणे आणि परिवार यांचा जर कंपन्या, त्या कंपन्यांचे बेनामी व्यवहार आणि ज्या पद्धतीने रिअल एस्टेट पासून वेगळ्या वेगळ्या माइंड आणि ह्याच्यात त्यांचा जो व्याप आहे, मला असं वाटतं की चौकशी करायची गरज आहे. ही नीलम हॉटेल्स प्रायव्हेट लिमिटेड, त्यात 53 कोटी रुपये अनसिक्युअर्ड लोन चालेल. कोणी लोन दिले, कशाला दिले, कशा पद्धतीने दिले, तर त्यांच्या कंपन्या, डझन्स कंपन्या असेल, त्यांचे मुलं, पत्नी, परिवार, त्याच्यानंतर त्यांनी जे आर्थिक व्यवहार केलेले आहेत त्या कंपन्या, मग त्या कंपन्यांचे व्यवहार केले त्यांच्या बोगस कंपन्या, ही संख्या तर 100चा वर जाणार. अजून त्याच्या संबंधी खोलमध्ये डिपार्टमेंट वाले जात आहे. 2 वर्षाच्या बैठकामध्ये तुम्ही मराठी बोला ना. एकदा अर्ध हिंदी अर्ध इंग्लिश, आणि तुम्हाला फार वर्षापासून ओळखतो. महाराष्ट्र की आज की स्थिति ऐसी है कि चाहे शिवसेना के गद्दार गठ हो या एनसीपी के गद्दार गठ हो, उनके सारे बहुत कई लोगों के ऊपर ईडी का रेड हुई थी, कई लोगों के ऊपर भ्रष्टाचार का आरोप था. कल भ्रष्टाचार का आरोप करते थे और आज उनको लेकर मंत्रिपरिषद में आप बैठे जी. ये तो वॉशिंग मशीन से भी ज्यादा लॉन्ड्री हो चुकी है. ये लॉन्ड्री में डालना भ्रष्टाचार का. आणि ही कंपनी विसर्जित करून कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये मर्जिंग करावं, विलिनीकरण करावं, अशी आम्ही विनंती माननीय रेल्वे मंत्री. तुझ्यासारख्या दिसत नाही सोडून तू त्यांच्यावर की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा या दिवशी आणण्याच्या प्रस्तावाने मांडलाय. एक सिव्हिलमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणात ते रिजेक्ट करतात. सिव्हिल स्कोरमुळे नॅशनलाइज बँका प्रकरण रिजेक्ट करतात. कुठली शिवसेना आणि कोण उमेदवार म्हणून नाव सांगा जरा. उदय सामंतचा. अरे बापरे. उडत उडत पक्षी सारे उंच उडायला लागले. उडणं शिकवलं ज्यानं त्याच्यावर उडायला लागले. दाना पाणी ज्यानं केलं, घरट दिलं राहायला, त्याची पोरं बाहेर काढून ते घरटच लागले मागायला. ज्यांना दिलं भरभरून, शिकवलं भरारी घ्यायला, जे जे हवं सगळंच दिलं, अजून उरलं काय द्यायला. म्हणे आमचा हक्क होता, आम्हीच त्याचे वारसदार. घरट्याचं आणि बापाचं नाव वापराल तर खबरदार. इतकं बळ त्यांच्यामध्ये नेमकं आत्ता कुठून आलं. असंच होतं आधी की कुणी काडी लावून गेलं. लावली असेल काडी कुणी, आपण पेटायचं असतं का. दुसऱ्याच्या चष्म्यातून चेहऱ्यावरती आणली नाही. गवतर काड्या गोळा करू म्हणे बांधू घरट नवं. नुकतेच पंख फुटलेल्यांना आणि काय हवं. नवीन घरट, नवीन झेप घ्यायला बळ सुद्धा जुनाच पक्षी देणार आहे. म्हणून यांना चिंता नाही बघा. तेच भांडत बसलेत. घरट्यात मला जागा नाही म्हणत काही जण रुसलेत. बाकी काहीच दिसत नाही. धन्यवाद. या पोल खोलनंतर मी विनंती करतो सतीश सावंत साहेब यांनी संबोधित करावं. धन्यवाद. या पोल खोलनंतर मी विनंती करतो सतीश सावंत साहेब यांनी संबोधित करावं. सन्माननीय उद्या 7 मेला होणाऱ्या निवडणुकीचे उमेदवार आणि 4 जूनला जे विजयाची हॅट्रिक करणार ते सन्माननीय राऊत साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या या सभेला आज सुरुवात करत असतेवेळी 2019 मध्ये सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी
भाजपबद्दल या देशामध्ये जे वातावरण आहे, भाजप पक्षाची जी प्रवृत्ती आहे, त्यांच्या हुकुमशाहीला या देशामध्ये थारा होता कामा नये म्हणून भाजपची युती मोडून सन्माननीय उद्धवजी साहेब यांनी जी महाराष्ट्रामध्ये एक महाविकास आघाडी केली, त्यांच्या दूरदृष्टीबद्दल मी त्यांना नक्कीच या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतोय. आज या ठिकाणी भाजपचे उमेदवार जे आहेत सन्माननीय नारायण राणे ते विचारत आहेत सन्माननीय राऊत साहेबांनी 10 वर्षामध्ये काय केलं. पण 34 वर्ष 1990 पासून तुम्ही या जिल्ह्यात असतेवेळी तुम्ही या 34 वर्षामध्ये जर या जिल्ह्याचा विकास केला असता तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या तरुणांना, बेरोजगारांना मुंबईला नोकरीची या ठिकाणी भटकंती करण्यासाठी त्यांना मुंबईला जावं लागलं नसतं. म्हणून कोकणातील जे बेरोजगार आहे ते खऱ्या अर्थाने मुंबईला जाण्यात प्रवृत्त करणारे खऱ्या अर्थाने त्याचं श्रेय या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना जात आहे. आज भाजपच्या या ठिकाणी कार्यकर्ते सांगतायत की आम्ही किसान सन्मान योजनेचे 6,000 रुपये देतो आहे, पण यामध्ये GSTच्या माध्यमातून स्टील असेल, सिमेंट असेल, सर्ववरती 18% 28% एका कुटुंबाकडनं जवळजवळ 25,000 ते 30,000 रुपये GST घेऊन आज जवळजवळ एकाला 6,000 रुपये देण्याचं काम करतायत. म्हणजे खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांचा किस्सा कापून पुन्हा त्याला तुटपुंजी मदत देऊन आम्ही त्याला या ठिकाणी सन्मान निधी देतो आहे अशा प्रकारचा या ठिकाणी भास निर्माण करतायत. 2022 पर्यंत सर्वांना आम्ही पक्की घरं देणार, पण आजही मला वाटतं बऱ्याच व्यक्तीने या ठिकाणी घरं न देण्याचं काम सुद्धा आज या सरकारने केलेलं आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करणार, पण त्या शेतकऱ्यांचं असलेलं उत्पन्न निपट करून त्यांचा खर्च मात्र तिप्पट करण्याचं काम आज या भाजप सरकारने केलं आहे. खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला कर्जमाफीपासून वंचित ठेवण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून ह्या भागामध्ये काम करत असतेवेळी सन्माननीय राऊत साहेबांनी सर्वसामान्यामध्ये मिसळून जे काम केलं आहे आणि आज या ठिकाणी जे लोकसभेला भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहे ते 34 वर्षामध्ये या जिल्ह्याचा असेल, या बेरोजगारांचा असेल, महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून कोणतंही काम ते या ठिकाणी करू शकले नाही आहेत. आणि म्हणून उद्याच्या 7 मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचे आमचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय राऊत साहेब यांच्या निशाणीसमोर, यांची निशाणी मशाल आहे, मशाल या निशाणीसमोरचं बटन दाबून त्यांना विजयी करा. आणि स्वर्गीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकच वाक्य सांगतो, लढलात नाही तरी चालेल पण विकले जाऊ नका. हे वाक्य लक्षात ठेवून 7 मेला सन्माननीय राऊत साहेबांना विजयी करा एवढी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहतो ते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्ष कुलवंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्तान हिंदू
अखंड हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? धन्यवाद. उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की आसनस्थ व्हायचं आणि याच्यानंतर प्रवीणजी भोसले साहेब. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने 48 हापूस आंब्यांचा हार उद्धव साहेबांना देत आहेत. 48च्या 48 महाराष्ट्राचे खासदार महायुतीच्या येण्यासाठी या शुभेच्छा देण्यात येत आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अरे कोण आला रे कोण आला? शिवसेना जी सुरू होते त्याला गमचे घ्या पुन्हा एकदा या महाराष्ट्रामधले शिवसेनेचे 48 खासदार निवडून आणण्यासाठी आणि त्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील हा आपला एक शिवसेनेचा धन्यवाद. जोरदार शिवसेना जी सुरू होते. शिवसेना जी दुष्टशक्ती जाळल्या मार्ग स्पष्ट दाबल्या पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म जीवन करत्यास तू बहाल. दुष्टशक्ती जाळल्या मार्ग स्पष्ट दाबल्या शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह शिवसेनेची मशाल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा. 100% होणार आहे. या मतदारसंघामध्ये बरेच जण आपण पाहतो आहोत. आमच्या सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर, या दीपक केसरकरने जे सन्माननीय आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय शरद पवार साहेब यांच्या बरोबर गद्दारी करून ते बाहेर पडले आणि विनायकराव साहेबांच्या बरोबर दोस्ती करून त्यांना विनंती करून, वैभव नाईक यांना विनंती करून मला एकदा शिवसेनेत घ्या, मला नारायण राणेंपासून धोका आहे असं रडत होते. दहशत आहे, मला स्वतःला दहशत आहे, माझ्या मुलीला दहशत आहे असं रडगाणं गाऊन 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 उद्धवजींच्या पाया पडून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आणि शिवसेनेत गेल्यानंतर उद्धवजींनी त्यांना मोठं पद दिलं, गृहमंत्री पद दिलं. आणि त्यांनी गृहमंत्री झाल्यानंतर तोच राग आळवायला सुरुवात केली. पक्षात उद्धवजींनी घेतलं आणि लगेचच अनेक दिग्गज म्हणजे वैभव नाईकांना मंत्रिपद दिलं पाहिजे होतं. साहेब उद्धवजी, आपण वैभवजीने मंत्रिपद दिलं पाहिजे होतं. त्यांच्या कुटुंबाने इथे फार मोठं योगदान दिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये उद्धवजींनी आमच्या ह्या गद्दाराला प्रमोशन दिलं आणि त्यांना राज्याचे गृहमंत्री केले. आणि अजूनपर्यंत शेवटपर्यंत हा केसरकर दहशत दहशत, नारायण राणेंची दहशत, त्यांच्या मुलांची दहशत, दहशत दहशत असं करून रडगाणं गात होता. आणि त्याच्यापासून हा सिंधुदुर्ग जिल्हा वाचला पाहिजे अशा तऱ्हेचा प्रयत्न सातत्याने उद्गार त्याच्या मुखातून येत होते. त्याला एवढे मोठं मंत्रिपद देऊन सुद्धा त्याचं समाधान झालं नाही. ज्या उद्धवजींनी त्याला या राज्याचा मंत्री केला, जे शरद पवार साहेबांनी केला नव्हता तरी सुद्धा उद्धवजींनी त्याला केला. एवढं मंत्रिपद मिळून सुद्धा गद्दारी केली. आणि त्याने उडी मारली आणि आता ते दाढीवाला शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. आता पुढे सुद्धा त्यांचा प्रवास काय असेल सांगता येत नाही. नारायण राणेंचा प्रवास सुद्धा असाच राहिलेला आहे. बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर
अशीच गद्दारी केली. हे म्हणजे हे केसरकरांचे गुरु, गद्दारी करण्यामध्ये गुरु. केसरकरांचे गुरु कोण? नारायण राणे. अशीच गद्दारी केली. मी एवढीच विनंती करतो, जास्त वेळ घेत नाही. या गद्दारांना आपल्याला यावेळेला दूर करायचं, दोन्ही गद्दारांना. आणि एक स्वच्छ अशा तऱ्हेच्या विनायक राऊतांना, जे एक निष्ठ राहिलेले आहेत बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर, उद्धवजींच्या बरोबर, त्यांना इंडिया आघाडीच्या वतीने, ज्याच्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आपली शिवसेना आहे, या सगळ्यांनी मिळून, आपण सर्वांनी मिळून विनायक राऊत यांना 2 लाखापेक्षा जास्त मताने विजयी करूया, अशा तऱ्हेचं नम्र आवाहन करून, विनंती करून आपल्याला घेतो. जय हिंद, जय इंडिया आघाडी, जय शिवसेना. त्याच्यानंतर संदेशभाई बाई. 2च मिनिट. लोकसभा निवडणूक 2024 सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आमचे पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचाराची ही जाहीर विराट सभा या ठिकाणी संपन्न होते. या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या मतदारसंघाचे भावी खासदार, जे विजयाची 3ऱ्यांदा हॅट्रिक करणार आहेत, ते आमचे खासदार लोकप्रिय आदरणीय विनायकजी राऊत साहेब, आमचे तरुण सहकारी, या जिल्ह्याचा लढवय्य नेतृत्व, आमचे सहकारी आमदार वैभवरावजी नाईक, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण सर्व शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पत्रकार मित्रांनो, साहेब, हा संपूर्ण जिल्ह्यातला शिवसेनेचा, महाविकास आघाडीचा हे एक भगवं वादळ तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या विचारातनं या ठिकाणी उभं राहिलेलं. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपण संघर्ष योद्ध्याप्रमाणे हे काही लढाई आपण जी स्वीकारलेली आहे, आम्ही सर्व महाराष्ट्रातले, सिंधुदुर्गातली जनता ही तुम्ही म्हणजे आमची ऊर्जा, तुम्ही म्हणजे आमची प्रेरणा. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आजही प्रामाणिक शिवसैनिक, निष्ठावंत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपले विचार ऐकण्याकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहे. खरं तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही, 2च मुद्दे मांडतो आणि संपवतो. खरं तर आज ही जी जाहीर सभा आहे, हा जो काही विराट जनसागर या ठिकाणी उपस्थित आहे, मी आमदार नितेश राणांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही सातत्यानं शिवसेनेचे पक्षप्रवेश या ठिकाणी दाखवताय. एवढी शिवसेना या ठिकाणी वाढलेली आहे की पक्षाचे प्रवेश घेता घेता आपण थंकून जाल, आपण संपून जाल, एवढी माझी या ठिकाणी शिवसेना ही 4 शब्दावर, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर आणि आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वावर या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये उभी आहे. खरं तर नामदार राणे जे या ठिकाणी उद्योग मंत्री, या ठिकाणी विरोधी पक्षनेतेच म्हणून त्या ठिकाणी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे आहे. खरं तर भाजपने त्यांची अवस्था वाजले तर पुंगी, नाही तर गाजर अशा प्रकारची केलेली आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही, मी एवढंच आपल्या सगळ्यांना सांगतो की मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आपण मतदान करा आणि खासदार विनायक राऊत यांना पुन्हा त्या ठिकाणी 3ऱ्यांदा या मतदारसंघामध्ये खासदार करा, मशाल या चिन्हावर मतदान करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, शिवसेना प्रमुख आणि आम्हा सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून, खरं तर दिल्लीपासून, निवडणूक आयोगापासून शिवसेना कोणाची, शिवसेनेचा मालक कोण, हा प्रश्न विचारण्याने नाही, या ठिकाणची गर्दी बघून विचारायची. शिवसेना कोणाची आणि ठाकरे ब्रँड कोणाचा, या ठिकाणची गर्दी बघून या ठिकाणी करायची. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्रमुखांच्या उमेदवाराच्या सभेसाठी आलेले आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, खरं तर गेल्या 10 वर्षामध्ये सामान्यातल्या सामान्य लोकांपर्यंत जाणारा खासदार म्हणून, सामान्य लोकांचे प्रश्न गल्लीपासून दिल्लीपर्यंत मांडणारा माणूस म्हणून विनायक राऊत यांनी लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत.
आणि मला निश्चित खात्री आहे की पुन्हा एकदा आपण मोठ्या मताधिक्याने राऊत साहेबांना या ठिकाणी निवडून द्याल. खरं तर एकीकडे विनायक राऊत आणि गेल्या 10 वर्षामध्ये भाजपने केलेले सातत्याने दिसलेली आश्वासनं आणि 10 वर्षा भाजपच्या आश्वासनाच्या पुढे जाऊन गेले 35 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पक्षात जाऊन वेगवेगळी आश्वासनं देणारे नारायण राणे. खरं तर गेल्या 10 वर्षात भाजपने वेगवेगळी आश्वासनं दिली. प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये देतो म्हणून सांगितलं, प्रत्येकाला घर देतो म्हणून सांगितलं, प्रत्येकाला रोजगार देतो म्हणून सांगितलं, परंतु ही आश्वासनं फेल झाली. परंतु त्याच्या पुढे जाऊन नारायण राणे यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळी आश्वासन देण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसमध्ये असताना महिला भवन उभारलं, आज ते बंद आहे. काँग्रेसमध्ये असताना MIDCचे उद्योग मंत्री होते, अनेक लोकांना रोजगार देतो म्हणून सांगितलं, ते रोजगार बंद आहेत. कुडाळच्या MIDC मध्ये स्वतःच्या कंपनीच्या नावाने वेगळ्या कंपनीला 70 एकर जागा आहे, त्या ठिकाणी उद्योग उभारतो म्हणून सांगितलेत, परंतु 70 एकरमध्ये आजही एकही उद्योग या ठिकाणी नाही आहे. आणि दुसरीकडे खरं तर साहेब 8 दिवसापूर्वी एक जर्मनचं शिष्टमंडळ आलं होतं. जर्मनचं शिष्टमंडळ त्यांच्यावर चर्चा करताना ते असे बघून या ठिकाणी सांगत होते की ते काय सांगतायत, परंतु दुसऱ्या दिवशी सांगितलं की 12,000 लोकांना जर्मनमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना रोजगार देणार म्हणून त्यांनी घोषणा केली. खरं तर हे दरवर्षीचं नाटक आहे निवडणुका आल्या की, परंतु आम्ही त्यांना एकच विनंती करतो की तुमच्या 2 मुलांना रोजगार द्या आणि त्यांना जर्मनीत पाठवा. तुमचं पण आयुष्य या ठिकाणी समाधानी जाईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सुद्धा आयुष्य या ठिकाणी समाधानी जाईल. आज अनेक विषय आहेत, परंतु वेळ या ठिकाणी कमी आहे. उद्धवजींनी करोना कालावधीमध्ये जे केलेलं काम आपल्या समोर आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यावर आलेली अनेक निसर्गाची संकट असून देत, वादळ असून देत, त्यावेळी उद्धवजींनी मुख्यमंत्री असताना थोडक्या कालावधीमध्ये सरळ रस्ते दिलेली कोट्यावधी रुपयाचे निधी आहे. परंतु हेच नारायण राणे या देशाचे केंद्रीय मंत्री होते, घोषणा मोठी केली, पण 1 रुपयाची कवडी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी कोकणासाठी दिली नाही. हे सत्य या ठिकाणी आहे. आज खरं तर नारायण राणे सातत्याने सांगत असतात, सातत्याने उद्धवजी किंवा ठाकरे कुटुंबियावर शिवसेनेवर टीका करत असतात, परंतु राणेंचं अस्तित्व काय राहिलंय? खरं तर तुमचं नाव 13व्या यादीत आलं, म्हणजे शेवटचीच यादी होती. आज शिवसेनेत असताना तुम्ही पहिल्या नंबरला यादीत होतात, परंतु आज तुम्ही शेवटच्या बेंचवर बसलात, याची जाणीव तुम्ही या ठिकाणी ठेवा. राजापूरमध्ये सभा झाली. फडणवीसांनी सांगितलं की ह्यांना मोदींकडे बघून मत द्या. अमित शहानी सांगितलं मोदींकडे बघून ह्यांना मत द्या. म्हणजे त्यांना पण कळलंय की नारायण राणेंकडे बघून कोणी मत देणार नाहीत, परंतु आमच्या उमेदवार राऊत साहेबांकडे बघून आपण सगळे मत देणार आहेत, याची जाणीव आपल्याला या ठिकाणी आहे. खरं तर अनेक व्यवसाय गुजरातमध्ये नेलेले आहेत. वेंगुर्ल्यातला असलेला पाणबुडी प्रकल्प सुद्धा गुजरातला नेला आणि त्यानंतर हे सगळे खरं तर या जिल्ह्यामध्ये साहेब 4 मंत्री या जिल्ह्यामध्ये आहेत. 3 माजी पालकमंत्री ते आज सरकारमध्ये मंत्री आहेत, हे केंद्रीय मंत्री आहेत, परंतु ह्यांना हा उद्योग सुद्धा थांबवता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. या जिल्ह्यामध्ये एकही रोजगार निर्माण करता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच एका कार्यक्रमाला हे 4ही मंत्री गेले होते, त्यातले 3 माजी पालकमंत्री होते, नारायण राणे, उदय सामंत आणि दीपक केसरकर. खरं तर त्या लोकांनी बाहेर लिहिलं होतं की नवीन पालकमंत्र्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि 3 या आधीच्या मंत्र्यांना जमलं नाही ते ह्यांनी केलं. खरं तर या 3ही मंत्री निष्क्रिय झालेत, म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातला बाहेरचा मंत्री या जिल्ह्यामध्ये आणावा लागला. आज यांचे प्रचार प्रमुख कोण? गोव्याचे राज्याचे मुख्यमंत्री. आज यांच्या प्रचाराची जबाबदारी कोणाची? मुंबईत आलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांची. म्हणजे या जिल्ह्यामध्ये आता नारायण राणेंकडे त्यांना कळून चुकलंय की नारायण राणे या जिल्ह्यामध्ये विजय मिळवू शकत नाहीत. खरं तर 2 निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी त्यांचा राज्याचे उद्योगमंत्री असताना पराभव केलाय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना केंद्राचे उद्योगमंत्री असताना पराभव करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे, ती संधी आपण या ठिकाणी करूया. आज खरं तर ज्याप्रमाणे मोदी गॅरंटी सांगितली जाते, आज या देशामध्ये आपण टीव्ही लावला की मोदींच्या जाहिराती सुरू असतात. जर तुम्ही एवढं काम केलं असतं तर एवढ्या तुम्हाला जाहिराती का लावू लागल्या असतात? सातत्याने मोदी असून देत, शहा असून देत, सातत्याने उद्धवजींवर तुम्हाला बोलावं लागतं. महाराष्ट्रातले नाही देशातले कुठेही गेलेत तर त्यांना उद्धवजी, संताजी, धनाजी सारखे या ठिकाणी दिसतात आणि सातत्याने उद्धवजींवर यांना बोलावं लागतं. यातच खरी तर उद्धवजींची आणि आपली ताकद या ठिकाणी आहे. आज साहेब राम मंदिर झालं,
आपण पण खरं राम मंदिरामध्ये आपला किती सहभाग आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु धर्माच्या आणि जातीच्या नावावर राजकारण करण्याचं काम हे एकही संधी सोडत नाहीत. राम मंदिर झालं आदल्या दिवशी सगळीकडे साहेब अक्षता वाटण्यात आल्या. माझ्या घरी काही लोक आलेले होते, अक्षता दिल्यात. राऊसाहेबांच्या घरी सुद्धा काही लोक गेले होते, अक्षता दिल्यात. सांगितलं अयोध्येवरून अक्षता आल्यात. मी आणि कन्हैया पारकर आमच्या ऑफिसमध्ये बसलो होतो, त्यांना आम्ही दोघांनी सांगितलं तुम्ही बसा, चहा वगैरे घेतली आणि त्यातल्या अक्षता वाटणाऱ्या एकाला सांगितलं तुला रामाची शपथ आहे, ह्या अक्षता कुठून आणल्या तेवढ्या सांग. तर ते म्हणाले कालच आम्ही इथल्याच भुशारी दुकानातून अक्षता घेतल्यात आणि त्या अक्षता या ठिकाणी वाटतोय. म्हणजे रामाला सुद्धा यांनी सोडलं नाही, सोडं हे आहे. आज मोदी प्रत्येक ठिकाणी ज्या योजना काँग्रेसपासून आहेत, आपण पण अनेक योजना सुरू केल्यात. आपण पण शेतकऱ्यांना माफी दिली आहे, आपण पण शेतकऱ्यांना समग्र अनुदान दिलंय, वेळोवेळी आपण मदत केली, आपण कधी फोन करून सांगितलं नाही. परंतु मोदी मात्र खरं तर लेक लाडकी योजना अनेक वर्षाची आहे. आमच्या एका कार्यकर्त्याला मोदींच्या भाजपच्या काळातनं फोन आला होता की तुम्हाला मुलगी झाली, अभिनंदन आहे, सगळं सांगितलं आणि तुम्हाला पैसे मिळाले काय, होय म्हणून सांगितलं. तो म्हणाला आता मोदी झाली त्यामुळे तुम्हाला हे मोदींमुळे आता तुम्हाला मुलगी झाली आणि मोदींमुळे तुम्हाला हे पैसे आता या ठिकाणी मिळणार. तो म्हणाला लग्न मी केलंय, बायको माझी, मुलगी माझी आणि मोदींचा याच्यात काय संबंध आला. आणि असा प्रश्न या ठिकाणी प्रत्येक जण या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आज खरं तर राणे केंद्रीय मंत्री असताना, राज्याचे मंत्री असताना साहेब 46,000 हेक्टर वनसंपदेची जमीन आमच्या जिल्ह्यातली वनसंपदेमध्ये लावली. खरं तर हे पाव आता कमी होतं की काय, म्हणून आता सिडकोचं, राऊसाहेब त्या संदर्भात बोलतील, सिडकोचं नवीन आमच्याकडे एक दुखणं या ठिकाणी लावलंय. आणि त्यामुळे या सगळ्यांचा राणे मंत्री असताना ह्या कुठल्याही विषयात चर्चा केली नाही. 4 वर्ष मंत्री असताना कोणाला दिसले नाहीत, परंतु आता मात्र लोकांच्या घरोघरी जात आहेत. माझी शेवटची निवडणूक आहे म्हणून सांगतायत. खरं तर राणेसाहेब तुमची शेवटचीच निवडणूक आहे, कारण याआधी तुम्ही पराभव केलाय. पुन्हा एकदा ही जनता तुम्हाला या ठिकाणी पराभवाचं दाखवल्याशिवाय त्या ठिकाणी थांबणार नाही. आज जास्त वेळ आपला न घेता एवढंच सांगतो की उद्धवजी संपूर्ण देशाच्या विरुद्ध लढतायत, महाराष्ट्राच्या अस्मितेच्या विरुद्ध लढतायत. अनेकांना त्यांनी शत्रू फक्त आपल्यासाठी केलेला आहे, त्यामुळे उद्धवजींच्या पाठीशी राहणं हे आपलं सर्वांचं काम आहे. आणि ते काम म्हणून मी आणि राऊतसाहेब उद्धवजींच्या आज आपण जी लढाई करतोय ती 8,000 कोटी रुपये असलेल्या ठेवी असलेल्या एका मोठ्या पक्षाशी करतोय. आज हजारो कोटीची त्यांची पक्षाची, आमच्या पाठीत जे कार्यालय सुरू आहे भाजपचं, 50 कोटीचं कार्यालय या भाजपचं या ठिकाणी सुरू आहे. आणि अशा शक्तीच्या लढत विरोध लढताना आम्हाला पण आमिष होती, परंतु आम्ही तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी आम्हाला 1 रुपया न घेता निवडून दिला आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या पाठीशी राहण्याचं ठरवलेलं आहे. आणि खरं तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंतीच आहे की ज्याप्रमाणे उद्धवजी लढतायत, ज्याप्रमाणे राऊतसाहेब लढतायत, त्याप्रमाणे आपली पण सर्वांची जबाबदारी आहे की या आज खरं तर मोदी गॅरंटी म्हणून सांगतायत 50,000 लाख रुपये लोन मोदींच्या गॅरंटीवर कधी मिळत नाही, परंतु आज घराघरामध्ये 1,000 रुपये 2,000 रुपये वाटण्याचा प्रयत्न भाजपची मंडळी या ठिकाणी करतायत. पैसे घेऊन या ठिकाणी मत विकण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत, मत विकत घेण्याचा प्रयत्न करतायत. परंतु एवढंच सांगतो की आपण सर्वांनीच ज्याप्रमाणे उद्धवजी लढतायत, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढतायत, आज गुजरातमध्ये अनेक उद्योग केले त्याच्यासाठी लढतायत, आपल्यासाठी लढतायत, त्यामुळे आपण पण आपलं एक मत उद्धवजींना यावेळी द्यायचं आहे आणि राऊत साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे असं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. त्याच्यानंतर मी विनंती करतो या कोकणचे खऱ्या अर्थाने नायक सन्माननीय राऊत विनायक राऊत साहेब. माझे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, इंडिया आघाडीचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित पत्रकार आणि ह्या शिवसेनेच्या मेळाव्यासाठी म्हणजे माझ्या विजयाच्या अनुषंगाने आयोजित केलेल्या सभेमध्ये महाराष्ट्रातले निवडून येणारे जवळजवळ 5 खासदार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी मी आज उद्धव साहेब, आपण ह्या विजयी ठरणाऱ्या मैदानामध्ये आपल्या विनायक राऊतच्या विजयासाठी 3 वेळा, आजची 3री वेळ आहे. पहिल्या वेळेला आलात, 1.5 लाखाचं मताधिक्य आपण देऊन गेलात. दुसऱ्या वेळेला आलात, 2.25 लाखाचं मताधिक्य, आणि आज आपल्या आगमनाने बरोबर 2.5 लाखाचं मताधिक्य मिळून आपला विनायक राऊत निवडून येणार याची खात्री साहेब मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने देतोय. कोकण आणि आपलं नातं मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. अर्थात
काही पिपाण्या वाचतायत, त्याचा समाचार आपण घेणारच आहात. पण ह्या तिसऱ्या वेळच्या निवडणुकीला मी जात असताना मी अत्यंत समाधानी आहे, आनंदाने आणि अभिमानाने इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून ह्या संपूर्ण प्रचारामध्ये आघाडी घेत असतानाच चिपळूणच्या परशुराम मंदिरापासून ते दोडामार्गच्या मांगेली गावापर्यंतच्या 400 किलोमीटरचा हा प्रवास, जवळजवळ 2000च्या आसपास असलेले गाव, 23,000च्या आसपास असलेल्या वाड्या, एवढा कोकण प्रांत केवळ आणि केवळ आपल्या मार्गदर्शनाने इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने पादाक्रांत करत असताना जिथे जातो तिथे बाळासाहेबांचं हे भगवं रक्त मला पाहायला मिळतं. जिथे जातो तिथले आपल्या मार्गदर्शनाखाली एक जबरदस्त ताकदीने उभा राहिलेला कोकण मला पाहायला मिळतोय. आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला कोणती काळजी नाही आहे, कोणती चिंता नाही आहे, परंतु विजयाचा निर्धार मनामध्ये ठेवून ज्या वेळेला पुढे जातो त्यावेळेला मागच्या 10 वर्षामध्ये जे मी काम आपल्या मार्गदर्शनाखाली या कोकणामध्ये केलेलं आहे, दुर्दैवाने माझ्या विरोधी पक्षाच्या त्या कमळ निशाणीला ते नाही दिसणार, कमळ निशाणी घेऊन चालणाऱ्या ढकलगाडीला ते नाही दिसणार. पण आजपर्यंत हा सिंधुदुर्ग जिल्हा ओरबाडायचं काम ज्याने केलेलं आहे, सिंधुदुर्ग जिल्हावासियांना फसवण्याचं ज्याने काम केलेलं आहे, सिंधुदुर्गवासियांना लुबाडण्याचं काम केलेलं आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये 1, 2 नव्हे तर 9 जणांच्या राजकीय हत्या ज्याने केलेल्या आहे, त्या नारायण राणेंचं कमळ आता करपायला लागलेलं आहे आणि आपली मशाल जबरदस्त ताकदीने प्रज्वलित झालेली आहे. आणि म्हणून विनायक राऊतने या 10 वर्षात काय केलं असा प्रश्न ज्यांना विचारतायत त्यांना मला सांगायला आवश्यकता नाही आहे, पण मला अभिमानाने मी सांगू इच्छितो की आजपर्यंत ह्या सत्तेचा फायदा नारायण राणे तुम्ही तुमच्यासाठी करून घेतलात, तुमच्या परिवारासाठी करून घेतलात. पण ज्या वेळेला ह्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याकडे आलं, ज्या वेळेला आरोग्यमंत्री डॉक्टर राजेश टोपे आले, त्यावेळेला या सिंधुदुर्ग वासियांना माननीय उद्धव साहेबांच्या वतीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळालं. आणि केवळ मिळालंच नव्हे तर 966 कोटी रुपयाच्या तरतुदी सहित सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चालू झालेलं आहे, 3री बॅच आहे. पण दुर्दैवाने असं आहे की त्याच वेळेला उद्धव साहेबांच्या माध्यमातून डॉक्टर राजेश टोपेंच्या माध्यमातून ह्या जिल्हावासियांच्या सेवेसाठी कॅथलॅब मंजूर झाली होती. जवळजवळ 90 कोटी रुपये खर्च करून ती कॅथलॅब होणार होती. पण दुर्दैवाने ह्या मागच्या 2 महिन्यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्याला मंजूर झालेले कॅथलॅब नारायण राणेंच्या रुग्णालयातली कॅथलॅब चालली पाहिजे म्हणून शासकीय कॅथलॅब या इथल्या पालकमंत्र्यांनी आणि ह्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सिंधुदुर्गमधून ती सोलापूरला पाठवून दिली. माझा प्रश्न असा आहे की कॅथलॅब तुम्ही का पाठवलीत त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, पण ते देणार नाही तुम्ही. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काजू उत्पादकांचा प्रश्न आहे, आंबा उत्पादकांचा प्रश्न आहे. मला जे विचारतात त्यांना माझ्या लोकसभेमध्ये आंबा आणि काजूचा प्रश्न मी ज्या 11 नोव्हेंबर 2023 या रोजी संसदेमध्ये मी जो मांडला अधिनियम 377 ज्यांना डोळे आहेत त्यांनी ते वाचावं. त्यामुळे कोकणच्या प्रत्येक प्रश्नावर विनायक राऊत नेहमी आक्रमक नव्हे तर सकारात्मक पद्धतीने प्रयत्नशील राहिलेला आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग होय, ज्या वेळेला नितीन गडकरी साहेब केंद्रीय ग्राम सडक मंत्री झाले त्यावेळेला कोकणच्या दृष्टीने मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची मागणी खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांनी त्या शपथविधीच्या दिवशी केली. गडकरी साहेबांच्या माध्यमातून निधी मिळाला, पण भारतीय जनता पक्षाच्या लाडावलेल्या आणि निकृष्ट दर्जाच्या ठरणारे ठेकेदार नियुक्त केले रत्नागिरीमध्ये म्हणून तो महामार्ग रखडलाय. पण केवळ आणि केवळ आज ही कोकण भूमी या भारतीय जनता पक्षाच्या दलालांना सोन्याची अंड देणारी भूमी वाटू लागलेली आहे. आणि म्हणून साहेब नेहमीच कोकणवर अन्याय करणारे कायदे
आपण गेल्यानंतर सातत्याने भाजपाच्या या नेत्यांकडून सुरू आहे. रिफायनरीला विरोध केला तर आम्हाला दुःख नाही. याचमुळे कोकण भूमी भस्मसात करणारे सगळे प्रकल्प इथे आणि 16 मोठे या महाराष्ट्र राज्यातून 16 मोठे प्रोजेक्ट तुम्ही गुजरातला पळवलात. आणि जर एवढा रिफायनरी चांगला होता तर तो कसा नाही पळवला तुम्ही, हा माझा प्रश्न आहे. पण कोकण भस्मसात करणारे प्रकल्प कोकणच्या माती आणि टाटा एअरबस सारखे प्रकल्प गुजरातला घेऊन जातात. आणि तिसरं शेवटचं सांगतो साहेब, आज या परप्रांतीय भूमाफियांची नजर आपल्या कोकणच्या भूमीवर आलेली आहे. पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, ठाणा नाही त्याच्यामध्ये, या 4 जिल्ह्यातले 1635 गाव आणि 6,42,000 हेक्टर एवढी जमीन ज्या ग्रामपंचायतीच्या अंडर आहे. 4 मार्च 2024 रोजी आम्ही सगळे निवडणुकीमध्ये बिझी होतो, परंतु आपल्या सारखा जागृत महाराष्ट्राचा तारणहार जागा होता, त्यांनी या महाराष्ट्राचा GR वाचला आणि मला पाठवलं. काय होतं त्या GR मध्ये? 1635 गावावर सिडको आणायची, संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि त्याचबरोबर जांभा दगड ज्या ज्या कोकणातल्या गावामध्ये होतो ते सगळे गाव सिडकोच्या अंडर आणायचे आणि त्या गावांवर सिडकोचं राज्य निर्माण करायचं. उद्धव साहेब, सर्वप्रथम ह्या गंभीर प्रश्नाकडे आपण पाहिलात, मला ते सांगितलं. आणि होय, या कोकणामध्ये सिडकोला यायला जर विरोध कोणी केला असेल तो विनायक राऊत, वैभव नाईक, राजन साळवी यांनी विरोध केला. भाजपाचे सगळेजण झोपून काढत त्या भारतीय जनता पक्षाचं लोटांगण घालवत होते. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोकणामध्ये आम्ही सिडको येऊ देणार नाही. आणि त्याचबरोबर कोकणातला ज्वलंत प्रश्न मग तो काजूवाल्यांचा असेल, आंबा उत्पादकांचा असेल, या काजू उत्पादकांच्या बाबत माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या भाषणामध्ये विचार मांडणारच आहेत. पण माझ्याकडे एकच विनंती करू इच्छितो, आज आम्ही पैशाने धनवान नाही आहेत, तर आम्हाला अभिमान आहे. पैसा जरी नसला तरी आम्हाला मातोश्रीचा मिळणारा आशीर्वाद हेच आमच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. आम्ही खोक्यांच्या मागे नाही गेलो, पण आम्हाला अभिमान आहे. आमचे आजचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंच्या बरोबर प्रामाणिकपणे काम करण्याचं भाग्य आम्हाला मिळालंय, याच्यामध्ये आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने आपलं धनुष्यबाण पुसण्याचं काम जरी त्या गद्दार गटाने केलं तरी सुद्धा आमच्या कोकणवासियांच्या मनामध्ये, हृदयामध्ये, विचारामध्ये, नसामध्ये आमच्या जगदंबेने दिलेली मशाल ही पूर्णपणे भरलेली आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेब आपल्या मशालीचा प्रचंड मताधिक्याने विजय होईलच, यामध्ये कोणतीही शंका नाही. परंतु तो विजय खऱ्या अर्थाने आपला असेल, बाळासाहेबांचा असेल. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी माझ्या मतदारसंघातील मतदारांना विनंती केलेली आहे, 3ऱ्या क्रमांकावर माझं नाव आहे. 3ऱ्या क्रमांकावर. मला वाटलं 3रा क्रमांक काय, मग माझ्या भारत मातेने सांगितलं ह्या वेळेला केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा 3ऱ्या वेळेला पराभव करायचा आहे आपल्याला, म्हणून विजयाची हॅट्रिक करायला 3रा क्रमांक. आणि त्या 3ऱ्या क्रमांकाच्या निशाणीवर बटन दाबा, मशाली समोरचं बटन दाबा आणि आपल्या विनायक राऊतला पुन्हा एकदा पदरामध्ये घ्या, असा विनंती करून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आणि माननीय उद्धव साहेबांना विनंती करणार आहे, त्यांनी आपले मार्गदर्शन करावे. हे घ्या, हे घे. हॅलो हॅलो, बाबू इथे. हॅलो हॅलो, अरे तू इथे. हॅलो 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 हॅलो.
व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम थांबा 4 जूनला वाजवा आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय आणि कोकण तर माझ्या हक्काचं आहे. रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, तुम्ही सगळी माझी आपली माणसं आहेत. तुमच्या समोर भाषण काय करू आणि तुमच्या समोर प्रचार तरी कशाला करू? कारण आपलं नातं हे मोदी शानसारखं नाहीये, बहुत पुराना रिश्ता. खरंच आमचा बहुत पुराना रिश्ता आहे. फटाके थांबवा ना आता. आपलं खरंच बहुत पुराना रिश्ता आहे. फक्त हात जोडून एक विनंती करतोय की उद्याच्या 7 तारखेला विनायक राऊतांच्या मशालीचं बटन दाबून मुंबईमध्ये आपलं जे काय काम आहे 20 तारखेसाठी ते करायला तुम्ही सगळे मुंबईत आले पाहिजेत. माझी माणसं मला माझ्या सोबत पाहिजेत. याचं कारण आता 2 दिवसापूर्वी एक बातमी वाचली. अमित शहा यांच्या गांधीनगरमध्ये त्यांच्या लक्षात आले की बरेचशी लोक ही सुट्ट्या लागल्यानं ते पलटायत, नको बाबा हा. म्हणून मग त्यांनी काय केलं, टूर ऑपरेटर्सना एक विनंती केली. अमित शहानी विनंती केली की बाकी सब ठीक है ना, ईडी वीडी कुछ आए नहीं ना आपके पास. आणि त्यांना सांगितलं की जरा तुम्ही तुमच्या टूर्स या रद्द करा अशी विनंती केली आणि त्यांनी टूर्स रद्द केल्या. असो, तो त्यांचा भाग आहे. आज मी कोकणात येणार म्हटल्यानंतर कोणीतरी मला धमकी दिली. आता आपल्यामध्ये मराठीत काही म्हणी आहेत. आता त्या म्हणी मी काही केलेल्या नाहीत आणि तुम्ही पण केलेल्या नाहीत. त्याच्यामुळे म्हणीतली नावं ही मी तर काही ठरवलेली नाहीये. पण एक म्हण अशी आहे, शुभ बोल रे नार्या. आता मी येतो म्हटल्यानंतर कसे येतात बघतो. मी येऊन उभा आहे, परत कसे जातात बघतो. तू आडवा येच, तुला गाडूनच पुढे जातो. आडवाच आहे तू. अरे लाज वाटली पाहिजे. 2-3 वेळा एकदा तुझ्या इकडे येऊन तुला आडवा केला, मग माझ्या घरात तिकडे येऊन उभा राहिला, तिकडे तुला साफ करून टाकला. लाज नाही, लज्जा नाही. बडबडतोय आपला, बडबडतोय. म्हणून म्हटलं शुभ बोल रे नार्या. आता नाव मी काही ठेवलेलं नाही. तसं पाहिलं तर एक 4 दिवसापूर्वी मी रत्नागिरी तिकडे येऊन गेलो होतो कोकणात. आता म्हटलं 4 दिवसांनी परत येऊन बोलायचं काय. पण देव आपल्यावरती किती देवाचे आशीर्वाद आहेत बघा. आजच रत्नागिरीमध्ये जे आपल्याला नकली म्हणतात त्या बेअकली जनता पक्षाचे एक नेते येऊन तिकडे पचकून गेले. बेअकली जनता पार्टी म्हणजे शिवसेनेला नकली म्हणतात ते बेअकली असतील, नाही तर दुसरं काय. पुन्हा एकदा चॅनलला सांगतोय, बेअकली जनता पार्टी. आज हा नवीन शब्द दिलाय. कारण आजपर्यंत मी भेकड जनता पार्टी म्हणत होतो, काही लाज वाटायला तयार नाही. भाकड म्हणत होतो, काय लाज वाटत नाही. कमळाबाई म्हटलं, आता बेअकली म्हणतोय. आता बची किती बाराखडी म्हणायची यांच्यासाठी. याच्या बाराखड्या म्हणजे येतात मला, पण थोडं शांत संयमी असं माझ्यावरती शिक्का बसल्यामुळे मी बोलू शकत नाही. आता हे बेअकली जनता पक्षाचे जे सरदार आहेत ते येऊन गेले तिकडे आणि मला काही गोष्टीत आव्हान देऊन गेले. हिम्मत असेल तर त्याच्यावर बोला, हिम्मत असेल तर त्याच्यावर बोला. अहो अमित शहाजी, तुमच्यात जर का हिम्मत असेल तर जनतेच्या प्रश्नावरती बोला. 10 वर्ष तुम्ही तिकडे अंडी उभवत बसलाय. कोंबडी चोर बरोबर घेतला तरी अजून अंड्यात पिल्लू का नाही बाहेर येत, त्याच्यावरती बोला. नुसतं आपलं उभवतंय आपलं. अहो तुमच्यापेक्षा खरंच कोंबडं बरं. अंड उभवलं तर पिल्लू तरी येतं. तुम्ही 10 वर्ष खुर्च्या उभवताय तरी त्यातनं काही बाहेर पडत नाही. ढेकणं झाली असतील खुर्चीमध्ये तरी लाज नाही. जणू काय राम मंदिर यांनी बांधलं. राम मंदिर बांधलं, चांगलं केलं की वाईट केलं. अहो चांगलंच केलं. पण जेव्हा तुमची हिंमत नव्हती तेव्हा शिवसेनेने पुढाकार घेतला होता. बाळासाहेबांबद्दल बोलताना काल मोदी पण म्हणाले, बाळासाहेब हे म्हणाले, बाळासाहेब का तुमच्या वर्गात होते.
हा बाळासाहेब काय हिंदू हृदय सम्राट म्हणा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बोला तुम्ही. हिंदू हृदय सम्राट बोलायला तुमची जीभ अडखळत असेल तर त्या जिभेला सरळ कसं करायचं ही माझी कोकणातली नव्हे संपूर्ण देशातली जनता जाणते. पण राम मंदिर वरती बोलतोच ना, राम मंदिर आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला. मी मुख्यमंत्री होण्याच्या आधी सुद्धा गेलो होतो, मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा गेलो. आणि तुमच्यासारखा तुम्ही काढाल तो मुहूर्त हे नाही आम्हाला पटत. आम्ही म्हणू जेव्हा आमच्याकडे आम्हाला वाटेल राम आम्हाला दर्शनाला बोलवतोय उठून आणि जाऊ, 2 वेळा गेलोच. पण मी जाऊन आलो, तुम्ही अजून भवानी मातेच्या मंदिरात का नाही गेला? जय भवानी जय शिवाजी जरा द्या एकदा घोषणा. हा त्यांची तिकडे कडी पातळ झाली पाहिजे, एवढ्या जोरात पाहिजे. मला आव्हान देते हिंदुत्वावरती. अहो जेव्हा तुम्ही तिकडे शंकराचार्यानं न घेता भ्रष्टाचाराने घेऊन बसला होता बाजूला, 22 जानेवारी मी तमाम शिवसैनिकांना घेऊन कुठे गेलो होतो? नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये. त्या काळाराम मंदिराचा इतिहास माहितीये का अमित शहाजी? इतिहास बघा काय. त्या काळाराम मंदिरासाठी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना तुम्ही बदलायला निघाला आहात, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा राम माझा सुद्धा आहे, या मंदिरात जाण्याचा हक्क माझा सुद्धा आहे म्हणून आंदोलन करून ते मंदिरात गेले होते. आणि अमित शहाजी तेव्हा सुद्धा तुमच्यासारखे बुरसटलेले गोमूत्रधारी त्यांना विरोध करत होते. मग मी उघडतो यांचं हिंदुत्व आहे गोमूत्रधारी हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व आहे सुधारणावादी हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व हे देवळात घंटा बडवणारं नाहीये, अतिरेक्यांना बडवणारं हिंदुत्व आहे. तुम्ही काय तुमच्याकडनं शिकायचं? तुम्ही काळाराम मंदिराचं महत्व तुम्हाला माहिती नसेल. माहिती नसताना मी जाईन म्हटल्याबरोबर मोदी गेले होते तिकडे झाडलोट करायला. नाही फोटो आले होते की नाही तुम्ही सांगा. आणि आज तुम्ही आमच्यावरती म्हणजे काय सगळं व्यवस्थित चाललंय तर फक्त काड्या घालायच्या. विधानसभेत बोललोय मुख्यमंत्री असताना, तुम्ही काढा पुरावा आणि ऐका. पण सावरकरांवरती मला बोलायला सांगताय, मग अमित शहाजी तुम्ही श्यामाप्रसाद मुखर्जींवरती बोला. कारण कोणालाच माहिती नाहीये श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणजे ज्यांनी जनसंघ स्थापन केला, म्हणजे राजकारणातले बाप यांचे. आणि 1940च्या सुमारास बंगालमध्ये ज्या मुस्लिम लीगनी भारताची फाळणी मागितली होती, त्या मुस्लिम लीग बरोबर फजलुल हक मंत्रिमंडळ स्थापन केलं होतं तिकडे बंगालमध्ये. 11 महिने त्यांच्या मंत्रिमंडळात मुस्लिम लीगच्या मांडीला मांडी लावून तुमचे राजकीय बाप सत्तेत बसले होते. त्याच्याबद्दल बोला. काँग्रेस जेव्हा लढत होती, चले जावचा नारा दिला 42 साली गांधीजींनी, तेव्हा तुमचेच श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी तिथल्या गव्हर्नरला पत्र लिहिलं होतं की आम्ही इंग्रजांना पाठिंबा देतो का, त्यांच्यासाठी नाही, पण इकडे चांगली कायदा सुव्यवस्था आणण्यासाठी इंग्रजांना पाठिंबा देतो. म्हणून चले जाव चळवळ कशी वाईट आहे, तिला कसं ठेचलं पाहिजे हे तुमच्या श्यामाप्रसाद मुखर्जींनी लिहिलं होतं. ते का नाही बोलत? पण एवढं सगळं खोलात जाऊन बोलण्यापेक्षा तुम्ही 10 वर्ष काय केलं तेवढं फक्त बोला. आज दुर्दैव असं की इकडे सुद्धा काही आले असतील. मी भारतीय जनता पक्षाच्या त्या पिढीच्या विरोधात नाहीये जे खरोखर निष्ठावान काहीतरी नीतिमत्ता विचारसरणी त्यांच्याकडे आहे. त्या भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांबद्दल आणि त्या कुटुंबियांबद्दल आज सुद्धा माझ्या मनामध्ये आस्था आहे. त्या संघाच्या कार्यकर्त्यांबद्दल आज सुद्धा माझ्या मनात आस्था आहे. पण त्यांच्या मनात जो प्रश्न आहे की अरे काय वेळ आली, कमळाला मळाचा प्रचार करायला लागतोय. हातात कमळ आणि कोणाच्या मळ शी. मग एका बाजूला विनायक, दुसऱ्या बाजूला खलनायक. बरं खलनायक कमी पडत असेल तर चिखलनायक. काय ही भारतीय जनता पक्षाची म्हणजे बोगस भाकड काय भेकड म्हणतो मी एवढ्यासाठी म्हणतोय की मध्ये मोदीजींनी एक सांगितलं की काँग्रेसचा जाहीरनामा कसा आहे. अहो तुमचा जाहीरनामा तुम्ही पहिला वाचलात का?
आता काय झालंय, मोदी सरकार नाही राहिले, हे गजनी सरकार झालेलं आहे. हे गजनी सरकार आहे. तुम्ही 2014चा तुमचा जाहीरनामा काढा, थापानामा 19चा काढा, आणि काय काय नाही केलं ते का नाही केलं हे लोक सांगा. पण मोदी आता काय देशाचे प्रश्न विसरून गेलेत. आणि मग काँग्रेस काय करणार, ज्यांची मुलं जास्त आहेत त्यांना तुमची संपत्ती काढून देणार. अहो तुम्हाला राजकारणात मुलं नाही होत, आम्ही काय करू शकतो, आमचा काय दोष आहे. म्हणून आमची मुलं तुम्हाला कडेवर घ्यावी लागत आहेत. पण ते करताना भाजपचं काय झालंय, ती कचरा उचलण्याची गाडी येते ना गावात, कचरा जो आपण घराबाहेर टाकतो तो कचरा उचलतात, गाडीत टाकतात. आणि आता निवडणुकीमध्ये असं मी कुठे पाहिलेलंच नव्हतं, ते पहिल्या प्रथम बघतोय, कचऱ्याचं प्रदर्शन लावलंय. सगळे कचरे, ज्याला बाळासाहेबांनी गेट आउट सांगितलं होतं हाच तो तुमचा इथला उमेदवार आहे. हीच मस्ती होती त्यावेळेला, तुला बघून घेतो, तुझं अमुक करून घेतो, काय घेतोस तू, जा घे काय करायचं कर, गेट आउट. आणि कोणाला धमक्या देतोस, या धमक्यांना कोकणवासियांनी कधीच गाडून टाकलेलं आहे. तो काळ तुम्ही आठवा, 2005 पर्यंत यांची मस्ती होती. आणि ती पोटनिवडणूक संपूर्ण दहशतीच्या एक सावट होतं. मी स्वतः इकडे 8-10 दिवस राहिलो होतो, गाव वाड्या वस्त्या पाड्यांमध्ये जात होतो. आणि तिथली सगळी कोकणवासी म्हणजे तुमच्यापैकीच काही लोक मला आजही आठवते, मी गाडीत बसल्यानंतर धावत आले आणि मला सांगितलं, उद्धवजी एक काम करा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर होतो, पण इकडे ना कोणतरी लढणारा माणूस द्या. बघा तुम्ही आज गेलात ना, तो उद्या हे काय करतील सांगता येत नाही. आमची मुलं बाळं मुली यांना इकडनं यावं जावं लागतं, हे काय करतील हे सांगता येत नाही. मग त्याच्यानंतर वैभव उभा राहिला, विनायक उभे राहिले, तुम्ही त्याच्यासोबत उभे राहिलात, सगळी माझी मंडळी सतीश वगैरे सगळे, संदेश आहेत, सगळे उभे राहिले. आणि ती जी एक मालिका होती, मग ती श्रीधर नाईकांपासून सुरू झाली होती. सत्यविजय भिसे, आमचा रमेश गोवेकर असा एक दिवस गायब, अंकुश राणे, ही सगळी मालिका तुम्हाला माहिती आहे. कसं कसं घडलं, हत्या झाली, पळवला गेलाय, कोणी पळवलं तेच माहिती नाही. असं होऊ शकतं काय, भुताटकी आहे. आणि अमित शहाना हे काय माहिती नाही. आता राणेला मत म्हणजे मोदींना मत असं म्हणत असतील, तर ह्या गुंडगिरीला मत म्हणजे मोदींना मत असं तुम्हाला म्हणायचंय. या हत्या झाल्या कशा आहेत ना, तुमच्याकडे केंद्रीय गृहमंत्री आहात तुम्ही, मग या हत्यांचा शोध तुम्ही घ्यावा ना, पण मिळणारच नाही, धागेदोरी मिळणार नाही. कारण जो जो तुमच्या भाजपात आला तो तुमच्या वॉशिंग मशीन मध्ये धुवून चकाचक झाला असं तुम्हाला जरी वाटत असेल, तरी जनतेच्या डोळ्यामध्ये त्यांनी केलेली पाप ही आज सुद्धा कायम आहेत, आज सुद्धा कायम आहे. आणि इथल्या उमेदवाराला सुद्धा त्यांच्या सांगतोय की उगाच काहीतरी वाटेल ते बडबडू नको. आणि मी तुम्हाला सगळ्या कोकणवासियांना आवाहन करतोय, म्हणजे विनंती करतोय, उमेदवार निवडायचा ना, ठीक आहे, मी आता सध्या म्हणतो विनायक राऊतांचा आत्ता विचार न करता मी तुम्हाला सांगतोय ते करा आणि मग तुम्ही मत द्या. तुम्ही विनायक राऊतांची 10 वर्षातली संसदेतली भाषणं काढा, ती त्याचे व्हिडिओ लावा, आणि ह्यांनी केरळच्या प्रश्नाला कर्नाटकाचं उत्तर कसं दिलंय ते तुम्ही बघा. नुसतं मला पाहिजे मी आणि मैं और हमारे दो, काय कुठली आहे बरं. ज्या घराणेशाहीच्या विरुद्ध मोदी बोलतायत त्यांना शिवसेना प्रमुखांची घराणेशाही नकोय. मी तर म्हणतो मी आहेच, मी घराण्याचा वारसच आहे, अभिमानाने सांगतो मी. आणि अमित शहा आज बोललेत, अहो तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाहीये, फालतू नकली सर्टिफिकेट मला नकोय, गरज नाही, फेकून देतो मी गटारात ते. की उद्धव ठाकरे बाळासाहेबांचा मुलगा आहे, हे का तुमच्या वडिलांकडनं मी विचारून घेऊ. मी तर अभिमानाने सांगतोय, पण अमितजी, मी माझ्या वडिलांचं नाव लावतो ना, तसं तुम्ही लावा. माझ्या वडिलांचं नाव लावून मतं नका मागू. तुम्हाला माझी माणसं चोरावी लागतायत, तुम्हाला माझे वडील चोरावे लागतायत. काय हो, तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव नाही, तुमच्या वडिलांचं कर्तृत्व नाही, मग लावा ना, तुमचं पूर्ण नाव लावा. आणि या लोकांसमोर मी माझं पूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लावून पुढे आलेलो आहे, तसं तुम्ही अमित शहा, नरेंद्र मोदीजी तुम्ही नाव लाया आणि या. पण संपूर्ण देश तुम्ही नाचून टाकतात. जो वचननामा आम्ही घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत, त्या वचननाम्यामध्ये माझं पहिलं वचन आहे
की जो महाराष्ट्र लुटला जातोय, हे दोन सुरतवाले दोन व्यापारी सुरतेचे, अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती स्वराज्यासाठी, आणि हे दोन सुरतवाले छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत. आणि ही लूट मी होऊ देत नाही, ही लूट होऊ देणं हे बाळासाहेबांचे विचार होते. महाराष्ट्र लुटणारा कोणी असेल आम्ही पर्वा करत नाही त्याची. महाराष्ट्राच्या आड जर याल तर याद राखा तुम्ही असाल तुमच्या घरचे, पण माझ्या महाराष्ट्राच्या वाटेला जाऊ नका. महाराष्ट्रातून जे जे वैभव तुम्ही लुटून नेलेला आहात, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर ते सगळं लुटलेलं वैभव मी पुन्हा नव्याने जोमाने या माझ्या महाराष्ट्राला प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही, ही माझी शपथ आहे. तुम्ही महाराष्ट्राचा जो आकस दाखवत आहात तो एक एक वेचून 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 मी तुमच्या या आकसाचा सूड घेतल्याशिवाय राहणार नाही. मोदीजी मध्ये ते नेव्ही दिनासाठी आले होते, संकटात तर कधी आलेच नाहीत. ना अमित शहा आले, ना नरेंद्र मोदी आले. इकडे सगळे तोक्ते आले, निसर्ग आला, मध्ये आणखीन काही काही वादळं आली. काजूला हमीभाव नाही, पण गद्दाराला हमीभाव आहे. असं निवडणुकीत तुम्ही कधी वचन दिलं की गद्दाराला आम्ही लवकरच हमी भाव देऊ? नाही, आधी तुम्ही भाव देता, मग तुम्ही त्यांना घेऊन मग त्यांना निवडणुकीत उभं करता. मग 10 वर्ष तुम्ही सत्ता भोगताय, विनायक राऊत तिकडे कंठशोष करतायत, काजूला हमी भाव द्या, हमी भाव द्या, हमी भाव द्या, तरी हमी भाव देत नाहीत. पण मोदीजी आले, सिंधुदुर्गात आले, मला वाटलं काहीतरी मोठी घोषणा करून जातील, पण घोषणा केलीच नाही. माझ्या सिंधुदुर्गात येणारा पाणबुडी पर्यटन प्रकल्प हे गुजरातला घेऊन गेले. म्हणजे यांना आता कधी कोणी बोलण्याचं धाडस नाही करणार. कारण जर का घरी बोलवलं तर घरात काय चांगलं बघतील आणि तेच उचलून गुजरातला नेतील. ही अशी यांची एक मानसिकता आहे. ज्या ज्या काही गोष्टी येणार होत्या, बल्क ड्रग पार्क येणार होता, मेडिकल डिव्हाइस पार्क येणार होता, टेस्ला तर आता येईल असं वाटतच नाही. कदाचित यांचं सरकार जाण्याची ते टेस्लावाले वाट बघतायत की यांची 4 जूनला होऊ दे, मग मी 5 जूनला येतो देशामध्ये. म्हणजे सगळे चांगले उद्योग हे तुम्ही गुजरातला घेऊन जाताय. म्हणून मागे मी म्हटलं होतं की महाराष्ट्राला राख आणि गुजरातला रांगोळी. मग आज अमित शहा मी तुम्हाला आव्हान देतोय, परत उद्या या आणि कोकणात येऊन सांगा बारसूची रिफायनरी मी होऊ देणार नाही. मी तर होऊ देणारच नाहीये, मी तर होऊच देणार नाहीये. पण अमित शहामध्ये जर हिम्मत असेल, हिम्मत आणि अमित शहा हा शब्द विरुद्धार्थी आहे मला माहिती आहे, पण तरी सुद्धा हिम्मत असेल तर या आणि सांगा बारसूला मी रिफायनरी होऊ देत नाही. पण जैतापूर आमच्या माथ्यावर मारायचं, नाणार आमच्या माथ्यावर मारायचं, पुन्हा बारसू मारायचं, जेणेकरून माझं सुंदर जे निसर्ग संपन्न कोकण आहे त्याचं पर्यटन मारून टाकायचं, निसर्ग मारून टाकायचं. आणि जांभा दगडाच्या खाणीवरती ह्या त्या परप्रांत्यांचा डोळा आहे. जैतापूरची सुद्धा जी काही मी नावं पाहिली, जमिनी कोणी खरेदी केल्या, सगळे यांचे बगल बच्चे. मग कोकण मोदी शहा वगैरे त्यांचीच नाव आहेत. 7 बरोबर यांची नावं चढली कशी? परस्पर तुम्ही सगळं लुटून फस्त करता आहात. आणि उद्धव ठाकरेंनी तरुणाची खिचडी खाल्ली. मग तुम्ही तुमच्या उत्तर प्रदेशमध्ये आणि गुजरातमध्ये काय केलं होतं? गंगेमध्ये प्रेत वाहत होती, पण माझ्या महाराष्ट्रामध्ये एका सुद्धा प्रेताची किंवा शवाची अशी अवहेलना आम्ही होऊ दिली नव्हती. गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या, त्या दुर्दैव आहे. मी टीका नुसती नाही करत, पण हे दुर्भाग्य आहे, दुर्दैव आहे. एक तरी मला भाजप शासित राज्य सांगा की जिकडे महाराष्ट्राने केलं तसं फील्ड हॉस्पिटल उभं करून दाखवलं होतं. लस म्हणे मोदींनी शोधली म्हणून लसीवरती मोदींचा फोटो, मग खतावरती मोदींचा फोटो का टाकता? शेणखत आहे ना, तिकडे बैलाचा फोटो टाका. नाही, माझा प्रश्न साधा आहे. आता हे जे म्हणतात लस मोदींनी शोधली म्हणून त्याच्यावरती मोदींचा फोटो मी समजू शकतो, पण खतावरती मोदींचा फोटो का? हा कुठला नाही आहे. म्हणजे सगळीकडे मी आणि मीच, म्हणजे जे येईल ते फक्त मलाच पाहिजे, दुसरं कोणी बसायचंच नाही. त्याच्यानंतर दुसरं जे मी वचन दिलेलं आहे ते शेतकऱ्यांनंतर दिलेलंच आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत काय जाते, संपूर्ण मराठवाडा विदर्भ वगैरे इकडे तिकडे फिरतोय. ती प्रधानमंत्री सन्मान योजना का काहीतरी योजना आहे का तुमच्याकडे? 6,000 रुपये येतात.
PM किसान सन्मान योजना काहीतरी आहे. ते शेतकरी जे सांगतात फार म्हणजे मला कौतुक वाटतं शेतकऱ्यांचं. शेतकरी स्वतः सांगतायत की अहो हे 6,000 रुपये वर्षाला देतात, पण आमच्या खतावर GST, औषधांवरती GST, बी बियाणावरती GST, सगळी जे काय उपकरणं लागतात त्याच्यात GST, हजारो रुपये आमच्याकडनं घेऊन जातात आणि 6,000 रुपये भीक दिल्यासारखे आमच्या तोंडावर मारतात. म्हणून मी वचन दिले की शेतकऱ्याला जी शेतीसाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत, मग ते कीटकनाशक असेल, खत असेल, बी बियाणं असेल, इतर अवजार असतील, ह्याच्यावरचा GST माफ करून टाकायचा. शहरामध्ये अनेक छोटे छोटे व्यापारी आहेत, त्या व्यापाऱ्यांवरती GSTच्या धाडी पडतात. म्हणजे ह्यांचं सगळे जे चाललेलं आहे चंदा दो आणि धंदा लो. वैभव, तू जे बोललास ना की त्यांच्याकडे करोडो रुपयाचे निवडणूक रोखे आहेत, हे बघ माझ्याकडे किती निवडणूक रोखे आहेत. ते निवडणूक रोखेच आहेत आणि सगळे निवडणूक रोखे मी निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशीच वापरणार आहे. पण तुम्ही GSTच्या माध्यमातून जे व्यापाऱ्यांना त्रास देतात त्या GSTच्या कर प्रणालीमध्ये आम्ही बदल करणार आहोत. व्यापारी असेल गुजराती असेल, मी गुजरातला काही देऊ नये या मताचं नाहीये. गुजरातच्या हाचं असेल ते आम्ही सुद्धा देऊ, पण गुजरातला देण्यासाठी तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडात हात काढून देणार असाल तर तो हात आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही, हे मी महाराष्ट्रामध्ये सांगतोय. मी मुख्यमंत्री असताना इथल्या विमानतळाच्या उद्घाटनाला आलो होतो, चिपी, आणि बसले होते सूक्ष्म आणि लघु. खरं म्हणजे आनंदाचा दिवस. जे मी बोललो ना, शुभ बोल रे नार्या, अरे कोकणासाठी, जगासाठी कोकणाचे दरवाजे उघडतायत. तो विमानतळ आजपर्यंत नुसता होणार होणार होणार, आपण तिकडे रेटा लावला आणि तो विमानतळ करून घेतला, पण तिकडे सुद्धा असंच काहीतरी वेडवागडं बोलून घेते, मग काढली होती थोडीशी तिकडे. पण तो विमानतळ आज चालू आहे का बंद आहे? बाजूला काल मी त्या गोव्याच्या मोपा विमानतळावरती उतरलो, केवढं भव्य दिव्य विमानतळ केलेलं आहे. का हे सगळं वैभव तुम्ही आमच्या कोकणात का नाही आणत? कोकणामध्ये सुद्धा ते संपूर्ण हा किनारपट्टा आहे, गोवापासून हा संपूर्ण किनारपट्टा एवढा सुंदर आहे. इकडे तर आपले ऐतिहासिक किल्ले आहेत, महाराजांनी बांधलेलं सिंधुदुर्ग आहे. ज्या सिंधुदुर्गामध्ये गेल्या वेळेला आलो तो वैभवनी खरंच चांगलं केलं. एकमेव जे आपल्या छत्रपतींचं मंदिर आहे त्याच्यात शिवछत्रपतींना त्यांनी दगडी सिंहासन करून घेतलं. केवढं मोठं काम केलं त्यांनी, एवढं मोठं काम केलं. अहो मोदीजी, शहाजी, हे ह्याला कामं म्हणतात. नुसतं तुम्ही आलात आणि पर्यटन प्रकल्प घेऊन गेलात, येऊन नुसतं काहीतरी कोपरा लावून जाता. या गोष्टी मतदारांना तुम्ही जास्त काळ फसवू शकत नाही. आम्ही आणखीन जे वचन दिलंय, जे 95 साली आपलं युती सरकार आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव 5 वर्ष स्थिर ठेवले होते. आता मी स्वतः प्रयत्न करणार आहे, देशात इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर संपूर्ण देशात 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सांगा ना, असं काहीतरी सांगा. जो रोजगार इकडनं पळून नेलेला आहे तो रोजगार पुन्हा मी इकडे उपलब्ध करणार आहे. नुसता शहरात तर नाहीच, मुंबईचं जे आर्थिक केंद्र, वित्तीय केंद्र, हे सुद्धा तुम्ही गुजरातला घेऊन गेलात. डायमंड बाजार तो गुजरातला घेऊन गेलात. ते वित्तीय केंद्र जिथे होणार होतं तिकडे बुलेट ट्रेन कोणासाठी? अहमदाबाद मुंबई कशाला? गद्दारांना पळवाय की बसला इकडे का उतरला तिकडे? त्या बुलेट ट्रेनच्या जागी होणारं वित्तीय केंद्र सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार आणल्यानंतर मी माझ्या महाराष्ट्रामध्ये मुंबईत आणि मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात आणेन, पण मी महाराष्ट्रात परत आणेन. ग्रामीण भागामध्ये सुद्धा जे लोक ते मुलं मुली शिकतायत त्यांना त्यांच्या गावागावात, जिल्ह्यात, अगदी गावागावात, खेड्यापाड्यात नसलं तरी किमान जिल्ह्यात रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायचा माझा विचार आहे. आणि मला तोही दिवस आठवतोय जेव्हा वैभव तू सिंहासारखा यांच्या अंगावरती चालून गेला होता, भेकडाने तुझ्यावरती हल्ला केला होता, त्याच्यात एक शिवसैनिक जखमी झाला होता. मी आलो होतो दुसऱ्या दिवशी. रुपेश. आणि मग इकडे आल्यावरती विचारलं कुठे येतो? तो गोव्याला. अरे गोव्याला कसा? नाही, इकडे उपचाराची सोय नाही. म्हणजे तुम्ही इकडे फक्त मारामारी करायच्या, लोकांची डोकी फोडायची आणि उपचार करायला सुद्धा जागा नाही. स्वतःची मेडिकल कॉलेज बरोबर चालतात, त्याला सुद्धा परवानगी मी दिली होती. मी पाहिलं नाही तेव्हा की कोणाचं कॉलेज आहे, कोणाचं हॉस्पिटल आहे, पण माझ्या कोकणासाठी कोणतरी काम करतंय, कर, चल, देतो परवानगी. मी ठेवू शकलो असतो.
पण मी अडवलं नाही, हे पाप मी कधी केलं नाही. पण एका गोष्टीचा मला नक्कीच अभिमान आहे, हो अभिमान आहे, की मेडिकल कॉलेज शासकीय मी इकडे मंजूर करून दिलं. पण आता काय बंद पडलं वाटतं, पुढचं काम बंद. कार्डियक लॅब सुद्धा इकडे नको, कारण नाही तर आपलं कसं चालणार, म्हणून ती पाठवून दिली कोल्हापूरला. कोल्हापूरला पण झाली पाहिजे, पण माझ्या सिंधुदुर्गात सुद्धा मी करून दिल्याशिवाय राहणार नाही. कुठे नेली? कोल्हापूर ना, तेच इथून हलवली त्यांनी. कार्डियक लॅब तुम्ही हलवता, तुमच्या धंदे आरोग्याची सेवा हा धंदा करता तुम्ही. काही ज्या गोष्टी आहेत ना, म्हणून मी अमित शहाना सांगतोय, तुम्ही सांगा या इकडे आणि मला हिंमत विचारताना बाजूबाजूला बसूया, जनतेसमोर फैसला होऊ द्या. तुम्ही 2014 साली जेव्हा आलात तेव्हा पेट्रोलची किंमत काय होती, आज काय झाले, डिझेलची काय होती, आज काय झाले, गॅसची काय होती, आज काय झाले, सगळ्या गोष्टी काढा. तुम्ही 2 कोटी लोकांना, तरुणांना दरवर्षी नोकरी देणार होता, किती जणांना मिळाले? एक सुद्धा नाही. पण यांच्या जाहिराती जोरात आहेत. म्हणजे 8,000 कोटी 10,000 कोटी हे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून यांनी जमवलेच. पण न्यायालयाने जर का यांचं भांड फोडलं नसतं तर निकालाच्या आधी आणखीन 10,000 कोटींचे रोखे छापण्याची परवानगी या बोगस भेकड भाकड जनता पक्षाच्या सरकारने दिली होती. हे सगळं काय आम्हाला कळत नाही? आज संपूर्ण महाराष्ट्रच नाही, संपूर्ण देश तुमच्या गॅरंटीच्या जाहिरातीने बरबटून तुम्ही टाकलेला आहात. कसली गॅरंटी? कुठून आणली ती कुठून आणला था पैसा? सगळीकडे मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी. कसली गॅरंटी? की वाटेल तेवढा पैसा खा आणि भाजपात या, काही होणार नाही, मोदी गॅरंटी है. अरे बेटा आ जाओ, कितना खाया तूने? 50 करोड़. अच्छा चलो इसको नगर सेवक बनाओ. कितना खाया? 500 करोड़. हाँ इसको जरा मंत्री बनाओ. कितना खाया? 70,000. अरे अरे इसको तो चलो उपमुख्यमंत्री बनाओ. म्हणजे खरंच लाज वाटते हो मला, खरंच लाज वाटते. म्हणजे जी आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे ती काय? शुरामी वंदिले. आणि भाजपची परंपरा आता झाली चोरामी वंदिले. चोर जेवढा मोठा तेवढं यांचं लोटांगण मोठं. घालील लोटांगण चोराच्या समोर. प्रश्न आम्हाला नाहीये, प्रश्न तुम्हाला आहे. तुम्हाला म्हणजे तुम्हाला नाही, मोदी शहा आणि भाकड जनता पक्षाला आहे. मी भाकड भेकड का म्हणतोय? भाकड एवढ्यासाठी म्हणतोय कारण यांनी त्यांच्या पक्षाचं नेतृत्वच उभं करू शकले नाहीत. यांना सगळी बाहेरची माणसं घ्यावी लागतात, म्हणून त्यांना मी भाकड म्हणतोय. भेकड का म्हणतोय? कारण स्वतःच्या हिमतीवरती यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत. मैदानात लढाईला या म्हटलं तर यांचे घरगडी जे आहेत, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय, त्यांना पुढे पाठवून त्यांच्या आडूने दमदाटी करतात, म्हणून हे भेकड आहेत, म्हणून हे भेकड आहेत. नाहीतर तुम्हाला वाटेल मी उगाच काहीतरी त्राग्याने काहीतरी बोलतोय. त्राग्याने नाही मी कधी बोलत. मी बोलतो ते नेहमी सत्याच्या आधारावरती बोलतो. आता त्यांच्या समोर असाच आहे की 4 जून जेव्हा उजाडेल आणि इंडिया आघाडीचं सरकार 300 पेक्षा जास्त जागा मिळून तिकडे दिल्लीत विराजमान होईल. होईल, लिहून ठेवा तुम्ही. तुम्हालाच खोटं वाटते की काय? तुम्ही तेही दिवस आठवा की ज्या काळात संपूर्ण देशात भारतीय जनता पक्षाचे फक्त 2 खासदार होते, 2. आणि तेव्हा त्यांना जवळ करायला कोणी तयार नव्हतं, कोणी नव्हतं. कारण गोमूत्राचा एवढा वास यायचा, कोणी नको शी. पण आम्ही हिंदुत्वासाठी त्यांना जवळ घेतलं, कारण आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. आणि आम्हाला असं वाटलं की आपले हिंदुत्वाचे विचार मिळतायत, पण यांचं हिंदुत्व हे बोगस निघालं, हे गोमूत्रधारी निघालं. आणि आमचं आपलं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. तेव्हा 2 खासदार होते, पण आम्ही लढत राहिलो. आपण सगळे लढत राहिलो. अब की बार, अब की बार. अरे बार आपटले तरी अब की बार. आणि कोणालाच कळलं नाही. जेव्हा पहिल्यांदा 2014 साली, म्हणजे अटलजी मधला काळ सोडूनच द्या, ते येऊन गेलेच. पण 2014 साली मी स्वतः गेलो होतो. प्रणव मुखर्जी राष्ट्रपती होते. प्रणव मुखर्जी सुद्धा चकित झाले होते की एवढ्या 30 वर्षांनंतर, जवळपास 30 वर्ष झाली असतील, पहिल्यांदा एका पक्षाचं सरकार देशात आलं. 19 साली आणखीन 300. जर 2 खासदार असलेल्या पक्षाचे 300 होऊ शकतात, तर 300 खासदार असलेल्या पक्षाचे 2 पुन्हा होऊ शकत नाही. आणि माझी देवाकडे प्रार्थना की यांचे 2च खासदार कोण आपल्याला माहिती आहे ते यावेत, तेवढे 2च यावेत.
आणि समोर इंडिया आघाडीचं सरकार असावं. त्या दोघांना आपण प्रश्न विचारू, बोलो 10 साल में क्या किया, द्या उत्तर. जसं तुम्ही चाय पे चर्चा केली होती, अहो एवढी बोगस सगळी बोगसगिरी केली यांनी की विदर्भात मी जेव्हा गेलो होतो यवतमाळमध्ये, ते दाबडी म्हणून एक गाव आहे, 14 साली मोदीजी गेले होते आणि चाय पे चर्चा. मग ते चाय पे चर्चा म्हणजे चहामध्ये साखर किती टाकायची, दूध कसं टाकायचं सगळं झाल्यानंतर मग मोदींनी त्यांना सांगितलं की इथे काय जास्त पीक कोणतं आहे. सगळ्यांनी सांगितलं कापूस. मग त्यांना सांगितलं मी तुम्हाला इथे कापसासाठी बाजारपेठ उपलब्ध करून देईन, निर्माण करून देईन. दिले सगळ्यांनी, पटापटा मतं दिली. मत दिल्यानंतर जेव्हा शेतकऱ्यांनी पत्र पाठवायला सुरुवात केली प्रधानमंत्री कार्यालयात, काय होऊ नाही चू नाही. मग तिथले शेतकरी उठले आणि प्रधानमंत्र्यांना भेटायला दिल्लीत गेले. भेटायला कसले देतात, लांबच्या लांब अडवले आणि परत पाठवून दिले. मधल्या काळात पंतप्रधान जेव्हा यवतमाळ त्या गावाच्या इकडे आले, ते शेतकरी जायला निघाले, पोलिसांकडनं त्यांना असं अडवून टाकले की पंतप्रधान त्यांना दिसलेच नाहीत. ही मोदींची गॅरंटी. त्याच्यानंतर मध्ये एक ती जाहिरात आली. ती जाहिरात आल्यानंतर या चॅनलवाल्यांनी ती कोण महिला आहे त्या महिलेचा शोध घेतला आणि शोध घेतल्यानंतर त्या महिलेच्या घरी गेले तर सारी 8x8 10x10 खोली. त्या महिलेला मोठा फोटो दाखवला पेपरमध्ये, पहिल्या पानावर आलेला. काय तिचं नाव लक्ष्मीबाई वगैरे असेल, कलावती नाही, लक्ष्मीबाई असेल. आणि तिला सांगितलं आपका फोटो आया है. बोले हाँ फोटो आया है, कुछ लोगों ने मुझे कहा कि आपकी तस्वीर आई है. तो अच्छा कब मैंने मालूम कब लिया फोटो, हम गांव काम के लिए गए थे, शायद वहां से आते आते लिया होगा. तो अच्छा ये घर आपका है. हाँ मेरा घर है. तो आपको ये प्रधानमंत्री आवास योजनेत मिळाले. तो नाही, हे माझं भाड्याचं घर आहे, 500 रुपये मी भाडं देते. आणि त्याच्यात लिहिलं होतं की या बाईसारख्या आणखी 30 लाख लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं मिळाली. तुम्ही जे कलावती म्हणता ते वेगळं आहे. कलावती ते अमित शहा लोकसभेत बोलले होते, कलावतीला घर मोदींनी दिलं, पाणी मोदींनी दिलं, वीज मोदींनी दिली. आणि कलावतीचा इंटरव्ह्यू घेतला, तो ह्यांनी काही दिलं नाही, मला दिलं ते सगळं राहुल गांधींनी दिलं. पण आपण फसतो. जसं त्या पातंजलीच्या जाहिरातीनं फसलो, त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आता तुम्ही छापा, माफीनामा छापा. तसं उद्या आपलं सरकार आल्यानंतर यांना सांगावं लागेल की तुम्ही जेवढ्या मोठ्या जाहिराती केल्या सगळ्याचा माफीनामा तुम्ही छापा. आता मोदी गॅरंटी 10 वर्षात काही केलं नाही, हीच आमची गॅरंटी, पुढच्या 10 वर्षात काहीच करणार नाही, दुसरी गॅरंटी. पण काय बोलतायत, किती बोलतायत. हे जे काय झालं आतापर्यंत तो म्हणे ट्रेलर होता, ट्रेलर. म्हणजे पिक्चर किती भयानक असेल, पिक्चर किती भयानक असेल. गॅसच्या किमती आजपर्यंत एवढा वाढला, ट्रेलर होता. पिक्चर मध्ये तो आणखीन 5,000च्या वरती जाईल. डाळी कडाडल्या आहेत, सगळंच कडाडलेलं आहे. आणि हा नुसता ट्रेलर असेल तर पिक्चर किती भयानक असेल. आणि असा पिक्चर तुम्हाला बघण्याची इच्छा आहे. गेल्या वेळेला माझी चूक झाली, खरंच चूक झाली. मी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागतो. मला असं वाटलं होतं की आज नाही तर उद्या हे सुधारतील, पण सुधारायचं नाव नाही घेत. उलट आता घरात घुसून घर फोडायला लागलेले. घर फोडतायत, कुटुंब फोडतायत, कुटुंबाच्या कुटुंब बदनाम करून टाकतायत. आणि सगळे महाराष्ट्राच्या बाहेरून आलेल्यांचे चेले चपाटे, यांना लाज नाही, लज्जा नाही. स्वतःचे व्हिडिओ बाहेर आल्यानंतर हे दुसऱ्यांची बदनामी करतायत. आणि बदनाम केल्यानंतर स्वतःच्या पक्षात घेऊन हे तुम्हाला त्यांचे प्रतिनिधी, ह्यांना मत म्हणजे मोदींना मत. किती वाईट प्रकाराने सगळं चाललेलं आहे. त्या सुधीर मुनगंटीवारांचं एक ते भाष्य, त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत मोदींच्या व्यासपीठावर, मोदी असतील नसतील मी बघितलं नाही, पण आपण रक्षाबंधन, भाऊबीज, बहीण भावाचं नातं किती पवित्र मानतो. मोदीने आमच्या गद्दार त्या ताईकडनं राखी बांधून घेतली होती. नंतर त्या राखीचं काय झालं माहित नाही, कारण तिकीटच कट केलं. ते नागेश, तो आपल्या तुमच्या बाजूच्या वॉर्डातल्या संजय देशमुखच्या इथल्या. पण त्या मुनगंटीवाराने, तुम्ही व्हिडिओ तर जरूर बघा, बहीण भावाच्या नात्यावरती एवढं विकृत, बिभत्स जी या भाकड बेअक्कली जनता पक्षाची मानसिकता आहे ती त्या सुधीर मुनगंटीवारांच्या तोंडातून बाहेर पडले. मुद्दामून बघा. आणि अशी मानसिकता असलेली माणसं ही आपल्या देशाची राज्य करते. हे देशाला नव्हे जगाला आपल्याला नाव सांगायला लाज वाटायला पाहिजे. आपण ही अशी सगळी मानसिकतेची माणसं, सडलेली, कुजलेली. म्हणून मी इथल्या भाजपच्या त्या लोकांना सांगतोय, संघाच्या त्या लोकांना सांगतोय, अजूनही आपण ज्या हिंदुत्वासाठी एकत्र आलेलो आहोत ते हिंदुत्व मी सोडलेलं नाही.
माझ्यावरती झालेले ते जे काही संस्कार आहेत ते मी सोडलेले नाहीत. आणि मला असं वाटतं आपण आलो होतो तर त्या हिंदुत्वासाठी एकत्र आलो होतो, यांच्या या हिंदुत्वासाठी नाही. हे सगळं हडप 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 मी आणि मीच, म्हणजे मी 14 साली पंतप्रधान झालो, 19ला पण होणार, 24ला होणार, 47ला होणार. अरे बाबा थांब, कुठेतरी ब्रेक मार, आपटशील कुठेतरी. तर त्यांना सुद्धा सांगतोय की हे जे काही संकट आहे, हुकुमशाहीचं जे संकट आहे, हे संकट केवळ आमच्यावरती नाही, तुमच्यावरती सुद्धा आहे. आणि यांना जी घटना बदलायची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, ती एवढ्यासाठी बदलायची आहे की एक साधा माणूस दलित कुटुंबात जन्मलेला, तो एवढा बुद्धिमान, आणि त्यांनी लिहिलेली घटना आम्ही मानायची. हेच ते मी बुरसटलेलं गोमूत्रधारी हिंदुत्व म्हणतो ते. हे एका दलित कुटुंबात जन्मलेल्या साध्या माणसाने पण बुद्धिमत्तेने अफाट असणार त्या महामानवाने लिहिलेली घटना यांना बदलून टाकायचंय, म्हणून यांना 400 पार पाहिजे. तरी एक बरं आहे की हे जेव्हा 400 पार म्हणतात तेव्हा लोक काय म्हणतात? अरे मोठ्याने बोला ना, तडीपार. आणि त्यांना आता तडीपार केल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, गेल्या वेळेला माझी चूक झाली, खरं झाली, पण या वेळेला ती चूक होणार नाही. विनायक राऊत तेच आहेत. चिन्ह त्यांनी चोरलं असलं तरी आता ही मशाल भडकलेली आहे, मशाल भडकलेली आहे. धनुष्यबाण तुम्ही चोरला असाल, पण त्यांनी दुसरा जो एक कट केला की शिवसेना आणि कोकण, शिवसेना आणि सिंधुदुर्ग हे घट्ट असलेलं नातं त्यांनी इथून धनुष्यबाणच गायब करून शिवसेना तुमच्या मनातनं, हृदयातनं काढण्याचा प्रयत्न करतात. मान्य आहे तुम्हाला? आजपर्यंत आम्ही तुम्हाला साथ दिली, आजपर्यंत आम्ही तुमचं कमळ हातात धरलं होतं, तेव्हा सुखावलात. मशालीची धग काय असते ते बघा. आणि ती मशालीची धग जरा मला इथे सुद्धा बघायची. तुमच्या मनात जर मशाली पेटलेल्या असतील तर काल मी कोल्हापूरमध्ये सांगितलं तेच करतो. मोबाईलचे टॉर्च जरा ऑन करून दाखवा, मशाली दाखवा, आणि ते गाणं लाव, मुद्दाम लाव, जय भवानी जय शिवाजी आम्ही बोलणार. बघा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा. चला, दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट धावण्या, दुष्ट शक्ती मार्ग स्पष्ट धावण्या. आता आमची पेटली आहे मशाल, आणि हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे, शहा मोदी अदानीचा नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी सर्वांनी राष्ट्रगीत